Hello, dear friends. This is Missions Batch, and we are here to discuss test number 30, that is on 8th of December 2021. So let's go to directly. I think we'll start from the question number 10 and we'll move in reverse direction. So, question number 10, I would request you to come to that point. So, it's question number 10, comment on significance of ENAM initiative as a tool to resolve some of the agricultural issues in India, right? So a question असा आहे की आपण हा direct keyword आहे, so of course yes it is ENAM. आणि तुम्हाला सिलेबस तर माहिती आहे की हा सिलेबस असा आहे की जो ऍग्रिकल्चरल इकॉनॉमी, राईट, इकॉनॉमी मध्ये 3 पार्ट येतात. सो पहिला जो आहे तो डेव्हलपमेंटल इकॉनॉमी, जो बेसिक कोर इकॉनॉमी आहे. देन यू हॅव ऍग्रिकल्चर इकॉनॉमी, अँड देन थोडासा पुढचा पार्ट येतो इन्फ्रास्ट्रक्चर अँड इन्व्हेस्टमेंट इकॉनॉमी, राईट. सो ऍग्रिकल्चर इकॉनॉमी मध्ये हा टॉपिक डायरेक्टली त्यांनी विचारला आहे की अबाउट ENAM. Okay. So, comment on the significance of ENAM initiative as a tool to resolve some of the agricultural issues. So, keyword, and then question asa hai ki significance, right? So, what actually the demand of the question is, we will look into this. Significance of ENAM initiative, right? And ENAM, you know that it is a national agricultural market, right? ENAM initiative as a tool to resolve some of the agricultural issues in India. So असं आहे की हे तुम्हाला सांगायचं आहे, बट तुम्हाला हे सांगायचं आहे की some of the agricultural issues. Right? तो डिमांड तर समजती आहे. सो इट इज 15 मार्क क्वेश्चन. तर तुम्हाला हेच प्रूव्ह करायचं आहे की हा जो इनिशिएटिव्ह आहे, सो आपला जो स्ट्रक्चरिंग जो असणार आहे तो सिंपल असणार आहे की यू विल फर्स्ट टॉक अबाउट व्हॉट द ENAM इनिशिएटिव्ह इज. What the ENAM initiative is. Then you will, of course, yes, talk about इश्यूज, राईट. सो फर्स्ट ऑफ ऑल आपण असं घेऊ की ऍग्रिकल्चर मध्ये आपल्याकडे हे इश्यू आहेत आणि त्याच्यावर ENAM हे सोल्युशन कसं आहे, राईट. सो स्ट्रक्चरिंग असं आहे की फर्स्ट ऑफ ऑल यू विल टॉक अबाउट व्हॉट इज ENAM. सेकंड, यू विल टॉक अबाउट ऍग्रिकल्चरल इश्यूज. And thirdly, you will talk about how ENAM can solve these issues. And त्यांनी विचारले की सगळे तर नाही, विचारलं जे त्यांनी की सम ऑफ द ऍग्रिकल्चर, सम ऑफ द, राईट. सो सम है ना, तो सॉल्व दिस सम ऑफ द इश्यूज, राईट. सो इश्यूज, सॉल्व दिस इश्यूज. हाऊ? सो ऍग्रिकल्चरल इश्यूजवर फोकस करायचा आहे. आणि व्हॉट इज ENAM. तर आपण काय करू की हा जो 15 मार्कर क्वेश्चन आहे, सो फर्स्ट ऑफ ऑल हे जे आहे, हा जो सब पार्ट आहे ह्या क्वेश्चनचा की व्हॉट इज ENAM, ह्याला आपण इंट्रोडक्शन मध्ये घेतलं तर I think that will be a good idea, right? So it will go to introduction. Then आपला जो मेन बॉडी पार्ट आहे हा आहे, म्हणजे तुम्हाला एक अराउंड लेट्स से 1.25 पेजेस ह्याच्यावर फोकस करायचं आहे, इश्यूज काय आहेत. And then let's say remaining part, or maybe you can go like 1 page on issues and remaining these 1.5 pages, right? So ह्याला आपण काय करू की जो इश्यूज आहे त्याला 1 पेज घ्यायचं, म्हणजे जे होईल की पहिल्यांदा तुम्ही इंट्रोड्यूस कराल, पहिल्या पेजवर इंट्रोडक्शन, आणि जो उरलेला स्पेस आहे त्या उरलेल्या स्पेस मध्ये तुम्ही इश्यूज सांगता, राईट. आणि जो नंतर 1.5 पान उरेल, कारण हा 15 मार्कर क्वेश्चन आहे, एक्सपेक्टेड आहे की तुम्हाला 2.5 पान तर लिहिलं पाहिजे, ऍटलिस्ट 2.5 पान, अँड देन सम है ना की तो पुढचा कन्क्लुजनचा पार्ट, तो 3.25 पान. तो 2.5 पान पैकी 3.25 पानापैकी जो कोर बॉडीतला पार्ट होतो दॅट इज 1.5 पेज, राईट. दॅट इज 1.5 पेज. तो 1.5 पेजवर आपण काय करू की वी विल फोकस ऑन हाऊ दिस ENAM कॅन सॉल्व दिस इश्यूज. तर सिम्पली तुम्हाला सिंपल एक आयडिया आणखी एक घ्यायचंय तर just a second, I will add some pages here. आता सिंपल आयडिया अशी माझी की फर्स्ट पेज यू विल स्टार्ट विथ इंट्रोडक्शन. द इंट्रोडक्शन विल बी लाईक व्हॉट इज ENAM. Then second part will be agricultural issues. So simple.
if we have 3 pages for this 15 marker, right? So if you have 3 pages for this 15 marker, सो जे फर्स्ट पेज आहे त्याच्यातले आपले पहिले 3-4 लाईन्स तर इंट्रोडक्शनला गेल्या. देन युअर सेकंड जे आहे हे ना इंट्रोडक्शनला गेल्या. देन तुमचा हा पार्ट सुरू होतो की इश्यूज काय आहेत. मग त्यात तुम्ही एक 5-7 पॉइंट लिहाल शॉर्ट मध्ये की व्हॉट इश्यूज दिस इंडियन ऍग्रिकल्चर सिस्टम इज फेसिंग. मग त्याला तुम्ही हे सांगाल की हाऊ इनाम can solve these issues, right? So 1, 2, 3, 4, like 5, 6, 7, 8, 9, 10, and then you will go to a conclusion. That's it. Structuring असे असेल. Issues काय आहेत? इनाम सॉल्व्ह करू शकतो, इथून सुरू केलं आणि इथं कन्क्लुजन केलं. So this is conclusion and this is introduction. I hope की हा स्ट्रक्चरिंग पार्ट तुमचा क्लिअर, राईट? सो एक इथले 5 पॉइंट आहे ना, 5 ते 6 पॉइंट तुम्हाला जेवढे पॉसिबल आहे आठवणं किंवा लिहिणं ह्या स्पेसमध्ये, आणि पुढचे सगळे पॉइंट जे ते अराउंड 10 ते 11 पॉइंट्स जे की हाऊ इनाम कॅन सॉल्व. सो टोटल जे पॉइंट झाले आपले अराउंड एक 15 पॉइंट्स आहे ना. सो 15 to 20 पॉइंट्स हे एक्सपेक्टेड आहे फॉर 15 मार्कर क्वेश्चन टोटल मिळून, की 5-7 पॉइंट प्लस हे 15-16 पॉइंट. सो इट विल गो लाईक 20 अराउंड 15 to 20 कुठं पण चालेल. पण नंबर ऑफ पॉइंट्स पेक्षा आपल्याला हे पण फोकस करायचं आहे की तुम्ही है ना की म्हणजे हा मी माझा पर्सनल एक्सपिरियन्स घेतलेला आहे की नंबर ऑफ पॉइंट्स डझंट मॅटर ऍक्च्युअली, राईट? सो व्हॉट ऍक्च्युअली मॅटर्स की तुम्ही त्या क्वेश्चनला ऍड्रेस केलंय का व्यवस्थित. कारण ह्या क्वेश्चनचं फिलिंग असं आहे की ऍग्रिकल्चरमध्ये, इंडियन ऍग्रिकल्चर सिस्टममध्ये काही इश्यूज आहेत आणि त्याला इनाम कसं सॉल्व्ह करू शकतं, है ना. इनाम ही जी इनिशिएटिव्ह आहे हा त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन कसं असू शकतं, राईट? तर तुम्हाला हे प्रूव्ह करायचं आहे की हे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याचं सोल्युशन इनाम. जर तुम्ही असं लिहित गेले की दिस इज इनाम, इनामचे प्रोव्हिजन्स असे आहेत, ऍग्रिकल्चरचे प्रॉब्लेम आहेत आणि इनामचे सिग्निफिकन्स आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये लिंक पाहिजे 2 बॉडीमध्ये की हे प्रॉब्लेम्स पुन्हा सोल्युशन मध्ये रिफ्लेक्ट झाले पाहिजे. जसं की फॉर एक्झाम्पल आता विल सी की हे कसं आपल्याला रिलेट करता येईल. म्हणजे माझा पॉइंट असा आहे की ऍग्रिकल्चरचे इश्यूज जे आपण लिहितोय ते सोल्युशन म्हणून पण तिकडे गेले पाहिजे की हा ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन इनाम आहे. ह्या एक्झामिनरला कळालं की हे 2 पार्ट जे आहेत की दिस फर्स्ट पार्ट ऑफ इश्यूज अँड सेकंड पार्ट ऑफ इनाम कॅन सॉल्व्ह दिस इश्यूज. हा टॉपिक लिंक झाला पाहिजे. यू कांट राईट हिअर की लाईक इंडियन ऍग्रिकल्चर इज फेसिंग दिस इश्यूज अँड द सिग्निफिकन्स ऑफ इनाम. दिस 2 पार्ट विल be separated, these 2 parts will fall apart, right? So actually this is not meeting your demand of question and that will lead to poor marks in your this question. जर तुम्ही ह्याला लँग्वेज वस्तू वापरली की यार की ही इज प्रूविंग दॅट, जस्टिफाईंग दॅट विथ डाटा, विथ एक्झाम्पल्स, विथ केस स्टडीज अँड ऑल, की यस वी आर सॉल्विंग दिस इश्यूज, अर्लियर वी वर फेसिंग दिस इश्यूज, नाउ विथ इनाम वी आर सॉल्विंग दिस इश्यूज टू दॅट एक्सटेंट अँड ऑल एटसेट्रा एटसेट्रा. अँड इन द कन्क्लुजन वी विल प्रिफर आवर वे फॉरवर्ड, है ना. कारण इनाम पण अजून काही फुलप्रूफ सोल्युशन नाहीये. आणि ऍक्च्युअली क्वेश्चन पण हेच म्हणतंय की यार इनाम कॅन ओनली सॉल्व some of the agricultural issues, some of the. So so अजून सगळे तर इश्यू सॉल्व्ह होत नाहीयेत इनाम मधून, हे पण आपल्याला कळतंय. आणि प्लस इनाम मध्ये पण काही डिफेक्ट्स आहेत, राईट. सो आपलं कन्क्लुजन असं असेल की वे फॉरवर्ड मध्ये की हाऊ वी कॅन रिफॉर्म अवर इनाम सिस्टम अँड लाईकवाईज अजून जे बाकीचे प्रॉब्लेम्स आहेत त्याला पण कसं सॉल्व्ह करण्याचं एक 1 लाईनर सोल्युशन आपल्याला काही देता आलं तर, है ना, त्यावेळेस आठवलं तर इट्स टोटली फाईन. तर हे बेटर असेल की एक वे फॉरवर्ड टाईप सोल्युशन, है ना, जे कन्क्लुजन म्हणून वापरू आपण. कारण इथे तुम्हाला स्कोप आहे वे फॉरवर्डचा, है ना. कन्क्लुजनचे वेगवेगळे टाईप आहेत की सोल्युशन ओरिएंटेड, फ्युचरिस्टिक किंवा अजेंडा ओरिएंटेड किंवा है ना असं काही पण तुम्हाला एक कोट व्हॉट एव्हर. पण हा क्वेश्चन असा आहे की तुम्हाला रिकमेंड करायला खूप स्कोप आहे. सो विल सी व्हॉट द कंटेंट इज. आय होप इट्स ओके. नाउ इफ यू लुक ॲट दिस कंटेंट,
Yeah, so the introduction will be like what actually the ENAM is, what actually ENAM is, right? So as the long form suggests, ENAM is an National Agricultural Market. You know that we have started this initiative in 2016 as a solution where we were facing very generic issues in this mandi system of your Indian agriculture system. आणि तुम्हाला माहिती आहे की ॲग्रिकल्चरल प्रोड्यूस जे आहे ते कंपल्सरीली त्यांना त्या पर्टिक्युलर मंडीमध्ये सेल करावं लागतं आणि तो सेल झाल्यानंतर देन दॅट प्रोड्यूस मूव्स टू दिस सम अदर एरियाज फॉर फर्दर सेलिंग, राईट. तर ह्यामध्ये काय व्हायचं की मंडीचा जो टॉपिक आहे आणि दॅट गोज टू अगेन युअर स्टेट सब्जेक्ट आणि ह्या मंडीच्या स्ट्रक्चरमध्ये खूप सारे इश्यूज एस्पेशली रिगार्डिंग युअर स्टोरेज, रिगार्डिंग युअर मिडलमॅनचे टॅक्सेस, त्यांच्या ड्युटीज, रिगार्डिंग युअर लाईक ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटीज, रिगार्डिंग युअर करप्शन अँड लिकेजेस, हे सगळे प्रॉब्लेम्स आपण फेस करायचो, राईट. दॅट्स वाय की आपण एक इनिशिएटिव्ह लॉन्च केला की ज्यानं काय होईल की नॅशनल लेवलला आपल्याला हे ॲग्रिकल्चरल मार्केट आपल्याला इंटिग्रेट करता येईल, ज्यानं काय होईल की ॲग्रिकल्चर रिलेटेड आफ्टर प्रोड्यूस, आफ्टर हार्वेस्ट, राईट, आफ्टर हार्वेस्टचे जे इश्यू आहेत ते आपल्याला सॉल्व्ह करायला हेल्प होईल. कारण यू नो दॅट इंडियन ॲग्रिकल्चर सिस्टममध्ये जो म्हणजे आपण जरी फूड प्रोडक्शनमध्ये टॉप लेवलला असू आत्ता, लाईक वी आर क्रॉसिंग अराउंड 300 मिलियन मेट्रिक टन्स ऑफ युअर फूड ग्रेन प्रोडक्शन आणि आपल्याकडे जे मिल्क प्रोडक्शन ते अराउंड वी हॅव अराउंड टचिंग 200 मिलियन टन्स ऑफ मिल्क प्रोडक्शन, जे आपण जगात लीडर आहेत, राईट. सो ह्या दोन्ही फूड प्रोडक्शन मध्ये पण मिल्क प्रोडक्शन मध्ये पण स्टील वी आर फेसिंग ह्यूज क्वांटिटीज ऑफ हंगर इन आवर कंट्री. at the same time with the hunger itself, like our this year's rank is 101 out of 116 countries, and at the parallel side we are facing the wastage of this food grain production at the quantum of 35% of the total production, right. That means 35% जे प्रोडक्शन होतं टोटल प्रोडक्शनच्या 35% वेस्टेज मध्ये चाललंय, वेस्टेज ड्यू टू व्हेरियस रिझन्स इन्क्लुडिंग दिस मंडीज अँड लॅक ऑफ स्टोरेज एटसेट्रा. विल लुक इन टू दॅट. ह्याची जी कॉस्ट आहे दॅट गोज टू 92,000 crores, राईट. सो 35% ऑफ द वेस्टेज कॉस्ट अस with the sum of 92,000 crores, especially in the country like India where we are still in developing stage and we are facing acute hunger and malnutrition. That's how we came up with an initiative where we can solve these post harvest issues, right. So you know that what agriculture ENAM is. Then we will see what agricultural issues we are facing after post-harvest issues, especially post-harvest, right? So this is about marketing. है ना, सिलेबस टॉपिक इज ॲग्रिकल्चरल मार्केटिंग. सो हा टॉपिक पण ॲग्रिकल्चरल मार्केटिंग मधून आलेला आहे. सो आपला इश्यूज काय फेस करतोय आपण, लेट्स सी फर्स्ट ऑफ ऑल की we are talking about issues of agriculture issues after marketing, right. फर्स्ट ऑफ ऑल जो ॲग्रिकल्चरल प्रोडक्शन होतं ते प्रोडक्शन मंडीपर्यंत नेण्यासाठी वी लॅक इन्फ्रास्ट्रक्चर इन द सेन्स ऑफ physical infrastructure including your railways, roadways, civil aviation, etc., and some digital infrastructure where we can where digital infrastructure in sense of your internet capacities की जिथं आपण अवेलेबल कुठं मंडीज आहेत किंवा आपला माल अजून कोणी आणलाय का किंवा काही दिवसांनी नेऊ का आपण, आत्ता मंडीमध्ये काय डिमांड आहे किंवा किती सप्लाय झालाय, याची जो रिअल टाइम डाटा वी लॅक दॅट. सो फर्स्ट ऑफ ऑल जे प्रोड्यूस होतंय, सो वी लॅक in terms of infrastructure in both the levels where we lack in terms of physical, at the same time we lack in the sense of digital infrastructure, right. Secondly, जो स्टोरेज तयार होतो, जो माल तयार होतो है ना, ट्रान्सपोर्टेशनचा एक वेगळा इशू. Then you know that ki out of that quantum of your total production, we are facing the issue of leakages, or we can say we are facing the issue of storages, है ना, storage. So second की जे आणखी especially we are हे आपण separately लिहितोय की storage infrastructure lack करतो आपण. ज्यानं काय होतं की issue of wastage, and you know that हे wastage ची quantity किती आहे. 35% of total food grain production, including your vegetables, including your fruits, including your grains and etc., it costs us around 92,000 crores each year. आणि तुम्हाला माहिती आहे की ऍट द सेम टाइम we are
lacking in this global hunger index and all, right? So we have ranked at 101 out of 116. So आपला GHI असा आहे की it is 101 out of 116, right? आणि फूड ग्रेन प्रोडक्शन मध्ये तर आपण टॉपला आहेत, प्लस आपलं एवढं वेस्टेज आहे, राईट. सेकंडली ज्या मंडीज आहेत, हे फ्रॅगमेंटेड स्ट्रक्चर आहे. फ्रॅगमेंटेड इन सेन्स दॅट फ्रॅगमेंटेड स्ट्रक्चर ऑफ मंडीज म्हणजे काय की लोकेशन, की नेमके कुठे लोकेटेड आहेत, ऍग्रिकल्चरल लँड पासून किती दूर आहेत, त्यांचं स्ट्रक्चरिंग कसं आहे, त्यांचं गव्हर्नन्स कसं आहे, एटसेट्रा. प्लस त्यांच्यामधले जे इश्यूज आहेत की जसं की हाय ड्युटीज अँड टॅक्सेस, राईट, प्लस माल प्रॅक्टिसेस अँड करप्शन, एटसेट्रा. नेक्स्टली जे इंडियन मंडी सिस्टम आहे त्याला आपण एपीएमसीज म्हणतो, दॅट इज ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस मार्केटिंग कमिटीज, एपीएमसीज, राईट. सो ज्या एपीएमसीज आहेत यू नो दॅट की जो शेतकरी माल विकत घेतो, प्रोड्यूस करतो, त्याला तिथं विकताना फर्स्ट ऑफ ऑल दे हॅव टू एन्काउंटर विथ दिस मिडलमॅन, राईट. मग ते मिडलमॅन तिथून ते विकत घेतील आणि विकत घेतल्यानंतर तो माल मंडीतून दुसरीकडे ते मिडलमॅन विकतील. त्याला आपण काय म्हणतो की मिडलमॅन, राईट. सो ते मिडलमॅनचा जो इश्यू आहे ना, की हा मिडलमॅन काय करतो, शेतकऱ्यांकडनं खूप स्वस्त भावात विकत घेणार आणि तो दुसऱ्यांदा विकताना म्हणजे सेकंडरी त्याची जी सेलिंग असेल तो विकताना तो महाग विकणार, म्हणजे तो पूर्ण जो मधला पैसा तो मिडलमॅनचा जातो. सो मिडलमॅनचे जे प्रॅक्टिस आहेत तो प्रॉब्लेम जे एक्स्ट्रा, त्याच्यामुळे काय होतं की कॉस्ट वाढते, पण फार्मर्सला प्रॉफिट तर मिळत नाही, राईट. ऍट द सेम टाइम आणखी बाकीचे करप्शनचे इश्यूज ह्या मिडलमॅनचे किंवा लायसन्सिंगचे इश्यूज एटसेट्रा एटसेट्रा, तर एपीएमसीचा मिडलमॅनचा इश्यू. नंतर एपीएमसी जो आहे आपला जो मार्केटिंगचा जो सिस्टम आहे त्याला म्हणतो आपण एपीएमसी थ्रू, दे लॅक दी फॅसिलिटी ऑफ एक्सपोर्ट, फॅसिलिटी ऑफ है ना, फर्स्ट ऑफ ऑल एक्सपोर्ट किंवा स्टँडर्ड्स अँड ग्रेडिंग, आणखी त्यांच्याकडे हे पण नसतं, त्याला आपण म्हणतो की पॅकेजिंग सिस्टम है ना. हे एपीएमसीज कडे एक्सपोर्टची फॅसिलिटी नाहीयेत, ग्रेडिंगच्या फॅसिलिटी नाहीयेत, स्टँडर्डच्या फॅसिलिटी नाहीयेत, पॅकेजिंगच्या फॅसिलिटीज नाहीयेत. ऍडिशनली सगळ्यात इम्पॉर्टंट की वी लॅक कोल्ड स्टोरेज फॅसिलिटीज. आपण मगाशी हा पॉइंट घेतला कोणता, दिस थर्ड पॉइंट, तुम्हाला तो परत दाखवतो की स्टोरेज इन्फ्रा, राईट. आपण इथं फक्त आता इथं फक्त वेअर हाऊसेस पर्यंत लिमिट करू, कारण आपल्याला जो नेक्स्ट टॉपिक आपण जो घेतोय की दिस टॉपिक की कोल्ड स्टोरेज, इथं कोल्ड स्टोरेज आपण सेपरेटली मेन्शन करू, राईट. सो कोल्ड स्टोरेज, आणि त्यात तुम्हाला माहिती आहे की प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्स ज्या म्हणजे कोल्ड स्टोरेज इन टर्म्स ऑफ युअर प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्स, हे 96% ऑफ द कोल्ड स्टोरेजेस आर ओन्ड बाय प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्स and only 4% of these cold storages are owned by public or government, right. त्याच्यामुळे काय होतं की ह्याची कॉस्ट पण जास्त असते, प्लस हे की ह्याची रिजनल डायव्हर्सिटी की रिजनल व्हेरिएशन की कुठल्या एरियात आहेत कुठं नाही आहेत एटसेट्रा. सो असे जे इश्यूज आपण 5-6 पॉइंट लिहिले. आता बॉडीचा सेकंड पार्ट जो सुरू होतो हा झाला फर्स्ट पार्ट की इश्यूज इन द ऍग्रिकल्चर, की काय मार्केटिंग मधले. सेकंड, हाऊ इनाम कॅन सॉल्व्ह दिस इश्यू, राईट. तर आपण त्याला हे सांगणार. आता मग पॉइंट टू पॉइंट यायचं परत, राईट. सो पहिला इश्यू घेतला की लॅक ऑफ इन्फ्रास्ट्रक्चर फिजिकल अँड डिजिटल.
आपण त्याला काय सांगतोय की इनाम हे एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म असणार आहे ना. तुम्हाला माहिती आहे की इनाम कसं असणार सिस्टम, की एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म की जिथं ऍग्रिकल्चर जे फार्मर्स आहेत त्यांचा माल तिथे पोर्टलवर टाकतील की हा की आमच्याकडे ह्या स्टँडर्डचं हे माल प्रोड्यूस झालेलं आहे, आणि जे विकत घेणार आहेत ते ऑप्शन थ्रू येतील, ते पण नॅशनल लेवलला, आणि तो माल परचेस करतील, आणि मग त्यांच्यातून एक जो सिस्टम इन्फ्रारेडी असेल की यार आपण हा माल त्यांच्यापर्यंत कसा पोहोचायचा, ती एक डिफरंट सिस्टम. पण इनाम एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म तयार करतोय, एक ऑनलाईन इन्फ्रास्ट्रक्चर आपण त्यांना प्रोव्हाइड करतोय की ज्यातून शेतकरी डिरेक्टली एखाद्या ऑप्शन होल्डरला किंवा ऑप्शन विनरला आणि बिडरला तो माल विकू शकतील. आता प्लस तुम्हाला फर्स्ट हे क्लिअर झालं की यार जो इनाम आपण आधी काय बोललो की आपल्याकडे ही इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये, फिजिकल पण नाहीये जसं की रोड्स अँड हायवेज, आणि डिजिटल पण नाहीये, कमी आहे, नाही असं नाही, कमी आहे. सो इनाम काय करताय, तर सगळ्यात पहिल्यांदा हे सोल्युशन आपल्याला मिळतं इनाम मधनं की येस की हे डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर आपण तर प्रोव्हाइड करतोय. प्लस तुम्हाला मग ते त्या पोर्टल मधनं ते बिडर्स आणि फार्मर्स ते डिसाईड करतील म्युच्युअली की यार आपल्याला हा कसा माल तिथपर्यंत पोहोचवतो, तिथून आपल्याला हे पण त्यांचा इश्यू सॉल्व्ह होऊन जाईल. फिजिकल आणि डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत आहे. दुसरा पॉईंट की स्टोरेज इन्फ्रास्ट्रक्चरचा इश्यू आहे की आपल्याकडे स्टोरेज इन्फ्रास्ट्रक्चर नाही, इश्यू ऑफ वेअर हाऊसेस अँड ऑल. तर तुम्हाला माहिती आहे की इनाम मधनं आपण काय करतोय की वी आर प्रमोटिंग दिस काय म्हणतात त्याला की बिल्डिंग ऑफ दिस वेअर हाऊसेस अँड ऑल. इनाम प्लस आणखी एक त्यांनी पॅरलली स्कीम पण लॉन्च केलेली, त्याला वेअर हाऊसिंग स्कीम म्हणतो आपण, की ज्यातून ते प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्सला, प्रायव्हेट ओनर्सला, प्रायव्हेट इंडिव्हिज्युअल्सला दे आर एनकरेजिंग दी एस्टॅब्लिशमेंट ऑफ दिस वेअर हाऊसेस, राईट. आणि आपल्याकडे एक कॉर्पोरेशन पण आहे, त्याला वखार कॉर्पोरेशन म्हणतो, वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशन, नॅशनल अँड स्टेट बोथ, नॅशनल वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशन, स्टेट वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशन. सो या की आपल्याला त्यातून वेअर हाऊसिंग आपण तयार करतोय. तिसरा इश्यू जो म्हणतोय आपण मंडीचा, सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की जे मंडीचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि सिस्टम आहे, जी गव्हर्नन्स सिस्टम आहे, ती फ्रॅगमेंटेड जे म्हणतोय आपण, राईट. इट इज फ्रॅगमेंटेड, इट इज फेसिंग हाय ड्युटीज अँड टॅक्सेस, अँड इट इज फेसिंग फ्यू माल प्रॅक्टिसेस अँड करप्ट प्रॅक्टिसेस. तर इनाम आलं की हा वेअर हाऊस, ही मंडीचा प्रकारच कटला, तो शेतकरी ना डायरेक्टली की नॅशनल लेवलला विकू शकतो, त्याला त्या एपीएमसी मध्ये जायची गरजच नाहीये. सो हा पण इश्यू कटला, राईट. तो इनाम कॅन सॉल्व्ह दिस इश्यू. देन पुढचा की मिडलमॅन, ऑफकोर्स येस, एपीएमसी कटलं, मिडलमॅन कटले, है ना. तो शेतकरी काय करेल की फार्मर हा डायरेक्ट त्याच्या बिडरला माल पोहोचवेल. तो मिडलमॅन नाहीच आहे इथे, है ना, मिडलमॅन नाहीच आहे. तो फार्मर डायरेक्टली बिडर पर्यंत पोहोचतोय. नंतर एपीएमसीज लॅक द फॅसिलिटीज ऑफ एक्सपोर्ट वगैरे. सो ऑफकोर्स येस की जे तो माल तयार करतोय तो माल तो अशा जागेवर ठेवेल की तिथे ह्या फॅसिलिटीज एक्सपोर्टच्या आहेत, स्टँडर्ड्स अँड ग्रेडिंग करून तो करून घेईल, आणि कारण त्याला कंपल्शन नाहीये तो माल एपीएमसी मध्ये घेऊन जायचा. बरं, त्या शेतकऱ्याला कंपल्सरीली माल एपीएमसी मध्ये घेऊन जावा लागतो, आणि तिथे हे सगळं काही नसतं. हा प्रॉब्लेम आहे, एक्सपोर्टचा प्रॉब्लेम आहे, स्टँडर्ड्स नाहीये, ग्रेडिंग नाहीये, तुमची पॅकेजिंगचा इश्यू आहे. मग पण तुम्ही गव्हर्नमेंट सांगता की तुम्हाला कंपल्सरी तर विकायचं पण आहे. सो इट इज नॉट फेअर, राईट. सो इनाम काय करतंय की तुम्हाला इथं तुम्हाला विकण्याचं कंपल्शन ठेवतच नाहीये, म्हणून तुम्हाला जिथे जिथे तुम्हाला ह्या फॅसिलिटी अवेलेबल आहेत, ते शेतकरी काय करतील की ह्या जागेवर जातील आणि इथून ह्या फॅसिलिटी अवेल करतील, आणि त्यांचा तो ग्रेडिंगचा, पॅकेजिंगचा आणि एक्सपोर्टचा इश्यू सॉल्व्ह करतील, बिकॉज दे आर नॉट मॅनेडेड टू सेल दिस देअर प्रोडक्ट्स टू दिस एपीएमसीज, राईट. सो ऑफकोर्स हा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय. देन वी हॅव कोल्ड स्टोरेज फॅसिलिटीज अँड ऑल. सो हा जो इश्यू आहे तो इट इज अगेन असं नाही की हा प्रॉब्लेमॅटिक आहे, स्टील गुड की प्रायव्हेट इन्स्टिट्यूशनचं, पण प्रॉब्लेम असा आहे की हे थोडं इझी पाहिजे, कॉस्ट इफेक्टिव्ह पाहिजे, आणि रिजनली ते डिस्ट्रीब्युटेड पाहिजे, राईट. सो इनाम हा इश्यू इथपर्यंत सॉल्व्ह करेल असं आपण गॅरंटी देऊ शकत नाही की इनाम कोल्ड स्टोरेज फॅसिलिटीज पण प्रोव्हाइड म्हणजे हा इश्यू सॉल्व्ह करायला हेल्प करेल. बट स्टील येस इट कॅन अगेन, कारण तुम्हाला माहिती आहे की एकदा मार्केट सुरू झालं, मार्केट इन सेन्स की त्यांना कळायला लागलं की यार की हा ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस हा नॅशनल लेवलला विकला, तर इथं हा माल तयार होतो, इथून हा इकडे जातो, आणि हा नॅचरली जातोय, जो बिडर जिंकेल तिकडे जातोय. तर ते ऑफकोर्स काय करतील, जे प्रायव्हेट लोक आहेत जे एनकरेज होतील की आपण ह्या एरिया मध्ये वाय नॉट टू इस्टॅब्लिश वन कोल्ड स्टोरेजेस, राईट. सो असं होऊ शकतं की इनाम इनडायरेक्टली ह्याला एनकरेज करेल की कोल्ड स्टोरेज ते तयार करायला प्रमोट होतील, प्रायव्हेट इंडिव्हिज्युअल्स, राईट. सो वी कॅन से दॅट की इनाम टू मच एक्सटेंट कॅन सॉल्व्ह दिस इश्यू ऑफ. आणखी आपण काही ह्याच्यामध्ये दिलेले आहेत की
मॉडेल आन्सर मध्ये विल सी की अजून ते कसं सॉल्व्ह करू शकतं. सो like with the wider participation and perfect synchronization between markets and stakeholders, ENAM can solve. Okay, fine. Authorities can work to encourage the farmers to produce better quality. Of course, yes, because ENAM काय करतंय की ENAM हे स्टँडर्ड क्वालिटी बेस्ड असणार आहे. जर तो माल चांगला असेल तर तो नॅशनल लेवलला विकला जाईल. ह्याचा अर्थ काय होतं की जर शेतकऱ्यांचा माल विकला गेला पाहिजे, सो देअर मस्ट बी सम क्वालिटी. दॅट्स हाऊ ENAM विल इम्प्रूव्ह द क्वालिटी productivity of farming system. Nantar price distribution alerts, of course, yes, through mobile phones could serve the reliable reference price. कारण सध्या मालाचा प्रॅक्टिस म्हणजे जो शेतीचा माल सुरू आहे तर सध्या नॅशनल लेवलला काय प्राइस सुरू आहे वगैरे चर्चा होईल आणि तो है ना असं सॉल्व्ह करेल. इनाम मधून सगळ्यांना प्राइसिंग कळेल, त्याच्या हिशोबाने ते विकतील. जर प्राइस बेटर आहे तर ते विकतील और नाही विकणार, लाईक दिस है ना. So this is how ENAM can solve this some of the issues, and we will write in way forward as yes, ENAM platform promotes better marketing opportunities for farmers to sell their produce through an online competitive, yes it is competitive, right, competitive and transparent price discovery, त्याला आपण म्हणतो price discovery system, and online payment facility. मी त्यांचा उधारी नाही, बाकी नाही आहे, जे प्राइस आहे ती बिडर म्हणलाय ती प्राइस मिळाली आहे. सो इथे कुठल्याही प्रकारची गडबड नाहीये, कुठल्याही प्रकारचं लिकेज नाही, कुठल्याही प्रकारचं करप्शन पण नाहीये. So far, ENAM has helped in many ways, especially by integrating mandis across the states. आणि आतापर्यंत तुम्हाला माहिती आहे की आय थिंक की नाव इट इज 4,400 समथिंग ENAMs म्हणजे आपण जे प्लॅटफॉर्म सुरू केलेले आहेत, आणि म्हणजे हा एक प्लॅटफॉर्म आहे पण त्यातून इतक्या मंडीज आपण इंटिग्रेट केलेल्या आहेत, राईट. आणि इंटरस्टेट डॅशबोर्ड ऑफ ENAM पण आपण सुरू करतोय की इंटरस्टेट डॅशबोर्ड ऑफ ENAM प्लॅटफॉर्म हॅज बीन डेव्हलप्ड टू प्रमोट इंटरस्टेट ट्रेडिंग अमॉंग ENAM इव्हन. तर ऍग्रिकल्चर मार्केटिंग तुम्हाला माहिती की हा स्टेट लेवल टॉपिक आहे. दॅट्स हाऊ इथे फेडरलिझमचा थोडा रिलेशन येतो, पण स्टील हा नॅशनल लेवलला मंडीज इंटिग्रेट करतो. आपण काही स्टेट गव्हर्नमेंट्सला कंडिशन्स दिलेल्या आहेत की इफ यू वॉन्ट टू गेट इंटिग्रेटेड इन टू दिस ENAM सिस्टम यू हॅव टू फुलफिल दिस कंडिशन्स. सो आपण त्यांना कंडिशन्स पण दिलेल्या आहेत की यार हे फुलफिल करा अँड ऑल. सो हळूहळू सगळ्या स्टेट्स तिथे जॉईन करण्याच्या प्रयत्नात आहेत. बेसिकली ह्या क्वेश्चनचा फील असा होता की ऍग्रिकल्चरल मार्केटिंग हा सिलेबसचा टॉपिक आहे. हा टॉपिक असा होता ऍग्रिकल्चरल मार्केटिंग. त्यामुळे त्यांनी असं विचारलंय की इश्यूज काय की दी प्रेझेंट APMC सिस्टम और ऍग्री मार्केटिंग सिस्टम इश्यूज काय फेस करताय. अँड त्यांनी दुसरा पण त्यात विचारलं की हाऊ ENAM कॅन सॉल्व दीज इश्यूज. सिम्पल दीज इश्यूज म्हणजे ह्या दोघांमध्ये लिंक पाहिजे की तुम्हाला हा इश्यूज काय आणि त्याच्यावरचं सोल्युशन हे कसं आहे, राईट. आय होप इट इज क्लिअर ना. नाउ विल मूव टू द नेक्स्ट क्वेश्चन. It is about question number 9. Examine the transport bottlenecks faced by small and marginal farmers. Transport bottlenecks by SMS, especially small and marginal farmers. How can transport of agricultural produce be made viable and more efficient? So, यातला आधी कीवर्ड बघू की ह्यांना काय काय बोलायचंय. कीवर्ड असा आहे ट्रान्सपोर्ट बॉटलनेक्स. सगळ्यात इम्पॉर्टंट हा टॉपिक इज अबाउट ट्रान्सपोर्ट सिस्टम, राईट. ट्रान्सपोर्ट बॉटलनेक्स. पण त्यांनी विचारले की पूर्ण ऍग्रिकल्चर सिस्टम बद्दल नाही, हा फक्त स्मॉल अँड मार्जिनल फार्मर्स बद्दलचं विचारलं की ह्यांना ट्रान्सपोर्ट बॉटलनेक्स कसे फेस करावे लागतात. So examine the transport bottlenecks faced by small and marginal farmers in India. How can transport of agricultural produce be made viable and more efficient? आणि दुसरा त्यांना टॉपिक विचारला आहे की how to make this transport more efficient and viable and efficient. Right? This is question number 9.
सिंपल, व्हेरी सिंपल डिस्कस. कारण हा क्वेश्चन तर एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आहे की ट्रान्सपोर्टेशनचे कुठले इश्यूज ह्या और बॉटलनेक्स ह्या SMF ला हँडल करावं लागतात और फेस करावं लागतात. अँड सेकंडली हाऊ वी कॅन मेक दिस ट्रान्सपोर्ट सिस्टम मोर वायबल अँड मोर इफिशियंट, राईट? सो विल लुक इन टू दिस बॉडी पार्ट. यू नो दॅट इन इंडिया स्मॉल अँड मार्जिनल फार्मर्स किती आहेत? कॅन यू इमॅजिन बाय द वे? अँड मोस्ट ऑफ यू नो it is 86% of your total farmers. हे small and marginal. By the way, what is small and marginal? Those farmers who own the land lesser than or equal to 2 hectares. Sorry, lesser than or equal to, है ना? So this sign should be opposite, by the way. Two hectares, right? ह्याला आपण स्मॉल अँड मार्जिनल फार्मर्स म्हणतो. आणि यू नो दॅट दिस कम्युनिटी इज व्हेरी व्हलनरेबल इन द सेन्स ऑफ देअर लो प्रोडक्शन, है ना? त्यांचं जमीनच कमी आहे, सो प्रोडक्शन पण कमी आहे. प्लस लो प्रोडक्टिव्हिटी, कारण मेकनायझेशन नाही आहे, किंवा पूर इन्व्हेस्टमेंट इन प्रोडक्टिव्हिटी, क्रेडिटचे प्रॉब्लेम्स, क्रेडिट न मिळणं, है ना? खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत की ह्या कम्युनिटीला फेस करावं लागतात. त्यातल्या त्यात आपल्याला फक्त फोकस करायचं आहे ट्रान्सपोर्ट बॉटलनेक्सवर, है ना? सो विल लुक इन टू की त्यांचे प्रॉब्लेम्स काय काय, की अबाउट दिस SMF अँड ट्रान्सपोर्ट बॉटलनेक्स. राईट? आता ट्रान्सपोर्टेशन मध्ये आपल्याला आधीच इथं उघडं करून ठेवायचं की डायमेन्शन्स, की यू नो रोड, देन युअर रेल, देन एव्हिएशन, and then inland waterways, etc. Right? Especially these two, rail and road. सिव्हिल एव्हिएशन तर त्यांच्या स्वप्नात पण नसेल की आपला माल विमानाने जाईल SMF मधून. सो आपण ह्याच्यावर थोडासा कमी फोकस करू. आणि IWW म्हणजे इनलँड वॉटरवेज पण ह्याचं पेनिट्रेशन तितकंसं खूप जास्त नाहीये इंडियामध्ये. ओनली फंक्शनल आता 8-10 आहेत, ते पण जिथे रिव्हर्स आहेत ऑल राईट. सो हा ट्रान्सपोर्टेशनचा इश्यू एस्पेशली रोड अँड रेलवर. सो सगळ्यात इम्पॉर्टंट तुम्हाला माहिती आहे की बॉटलनेक्स कसे आहेत, की सगळ्यात इम्पॉर्टंट की यार रोड अँड रेल्स म्हणजे ट्रान्सपोर्टेशनचं बॉटलनेक्सचं इनअवेलेबिलिटी, inadequate physical infra, म्हणजे इन टर्म्स ऑफ युअर जे कनेक्टिव्हिटी आहे ना, कनेक्टिव्हिटी ऑफ रोड्स अँड रेल्वेज. कनेक्टिव्हिटी इनएडिक्वेट हे कमी आहे, राईट? दुसरा जो पॉइंट आहे ते इफिशियंट पण नाहीये. इफिशियंट नाही म्हणजे काय, की ती आज रेल्वे और आज एक बस आली तर उद्या त्या वेळेत येईल, किंवा कधी येईल, किंवा माझा आज माल प्रोड्यूस झाला संध्याकाळी 5 वाजता जर मी तो टोमॅटो बाहेर काढलाय माझ्या बागेतनं, तर त्याला मला मार्केटपर्यंत नेईपर्यंत मला दुसरं साधनच नाहीये. प्लस कारण ती बस उद्या सकाळी 10ला येते आणि मला 10ला तर मार्केटला पोहोचलं पाहिजे. तो हा प्रॉब्लेम काय की इनइफिशियंट है ना, की जी ट्रान्सपोर्टेशन आहे ती पण इनइफिशियंट आहे. जी रेल्स अँड रोड्सची, प्लस ती कॉस्ट इफेक्टिव्ह पण नाहीये. म्हणजे ह्यातून आपल्याला माल वाहतूक करणं स्मॉल अँड मार्जिनल फार्मर्सला कितपत परवडणार, कारण त्यांचं प्रोड्यूसच कमी आहे, त्याच्यामुळे त्यांची प्रॉफिटेबिलिटी कमी आहे, त्यामुळे त्यांचा इन्कम पण कमी आहे, आणि त्याच्यामुळे त्यांना खर्च करण्याची कॅपॅसिटी पण कमी आहे. म्हणून जर ते खर्च करू शकत नाहीत तर ते इथं एवढा मोठा पैसा कसा होणार. सो कॉस्ट इफेक्टिव्हनेसचा प्रॉब्लेम आहे की ते स्वस्त पण नाही आहे. दुसरा पॉइंट तुम्ही त्याला सांगणार की जे टेक्नॉलॉजी है ना, की सिंपल
जो पेरिशेबल प्रोडक्ट्स आहे आपला पेरिशेबल प्रोड्यूस, त्याला आपण स्पेशली युअर ऍग्रिकल्चर मध्ये व्हेजिटेबल्स अँड फ्रुट्स की ज्याची लाईफ कमी असते, पेरिशेबल असतं, तर जे ट्रान्सपोर्टेशन सिस्टम आपल्याकडे अवेलेबल आहे, ते ट्रान्सपोर्ट सिस्टम हे स्पेशली ऍग्रिकल्चरला डेडिकेटेड आहे का? कमी आहे. दुसरा पॉइंट की जर ते अवेलेबल असेल इन केस, त्यात कोल्ड स्टोरेज आहे का? राईट. सो यू नो दॅट. सो तर टेक्नॉलॉजी ओरिएंटेड ते ट्रान्सपोर्टेशन नाही आहे, कोल्ड स्टोरेजेस है ना, किंवा रिअल टाइम डेटा त्यांच्याकडे नाही की आता कोणत्या शेतकऱ्याचा माल तयार झाला, त्याला घेऊन तो माल घेऊन जायचा आहे वगैरे वगैरे, है ना. सो रिअल टाइम मॅनेजमेंट नाहीये. बस आली नाही आली, आणि त्या बसचा पर्पज शेतीचा माल वाहून नेणं नाहीये, तो है ना प्रवासी वाहून नेणं. सो आपल्याकडे डेडिकेटेड ऍग्रिकल्चर है ना, की डेडिकेटेड ऍग्रिकल्चरल ट्रान्सपोर्ट नाहीये. याला आपण एक सेपरेट पॉइंट पण घेऊ शकतो. कळतंय? डेडिकेटेड ट्रान्सपोर्ट सिस्टम नाहीये, कोल्ड स्टोरेज नाहीये, रिअल टाइम मॅनेजमेंट नाहीये की बाबा आता कोणाकडे कसं जायचंय है ना, त्याची टायमिंग, रात्रीतून बस सेवा पाहिजे, आता संध्याकाळचा माल काढलाय, लवकर रात्रीतून दुसऱ्या मार्केटला पोहोचायचंय. सो असं डेडिकेटेड मार्केट, आपलं डेडिकेटेड ट्रान्सपोर्ट सिस्टम नाहीये. दुसरा पॉइंट तुम्ही घेऊ शकता आणखी, की जो स्मॉल अँड मार्जिनल प्रोड्यूस फार्मर्स असला तर त्याच्याकडे खूप क्वालिटीचं प्रोड्यूस होऊ शकतं. सो त्यांच्या क्वालिटी प्रोड्यूसला है ना, त्यांचं जे क्वालिटी प्रोड्यूस आहे, जर त्याचा एक्सपोर्ट त्यांना करत असेल, जरी ते छोट्या क्वांटिटीवर असेल, सो त्यांचा एक्सपोर्टच्या फॅसिलिटीज, आणि इन दॅट केस सिव्हिल एव्हिएशनची कनेक्टिव्हिटी, राईट. नंतर की जे इनएफिशियन्सीज किंवा इनएडिक्वेट इनलँड वॉटरवेज, कारण नद्यांचं जो प्रमाण आहे ते आपल्याकडे भरपूर आहे, पण त्याचा आपण नीट वापर करत नाही. इनएडिक्वेट इनलँड वॉटरवेज एटसेट्रा. तो हे सगळे बॉटलनेक्स आहेत. अजून तुम्हाला काही नोट डाऊन करायचे असतील तर विल सी अ मॉडेल लाईक है ना, लॉजिस्टिक्स. आपण लॉजिस्टिक्स म्हणतो की लॅक ऑफ लॉजिस्टिक कनेक्टिव्हिटी टू एन्श्योर दॅट अँड ऑल. देन यू हॅव जे डिस्ट्रीब्युशन सिस्टम आहे ऍग्रिकल्चरची, राईट. सो तिथे पण आपल्याला रोड ट्रान्सपोर्ट कमी आहे. क्रुशियल रोल त्यांचा जो इम्पॉर्टंट आपला रोड्स अँड रेल्वेचा हा प्रॉब्लेम कमी पडतो, कच्च्या रोड अँड एक्सेट्रा. प्राइस, त्यामुळे काय होतं की ह्या सगळ्या इश्यूजमुळे काय होतं की टेक्नॉलॉजी नसणं, इफिशियंट नसणं, कॉस्ट इफेक्टिव्ह नसणं, किंवा इनएडिक्वेट असणं, म्हणजे ट्रान्सपोर्ट सिस्टम आहे तीच नसणं, ती महागडी असणं, ती डेडिकेटेड नसणं, त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी नसणं, कोल्ड स्टोरेज नसणं, किंवा रिअल टाइम डेटानुसार तो माल वाहतूक बदलली पाहिजे, की आता सीझन कुठला सुरू आहे, त्याच्यानुसार लोकांचा माल कुठला तयार होत असेल, तो किती वाजता माल तयार होतो, तो कधी त्या मार्केटपर्यंत पोहोचला पाहिजे, हे सगळे डेडिकेटेड सिस्टम आपल्याकडे अवेलेबल नाही. तर दॅट्स वाय की आपण काय फेस करतो मग, हा जो प्रॉब्लेम आहे ना, की त्याला आपण म्हणतो वेस्टेजचा इश्यू, किंवा जी आपली लोअर प्रोडक्टिव्हिटी, पुअर प्रोडक्टिव्हिटी, किंवा क्रॉप लॉसेस ड्यू टू वेस्टेज, है ना, किंवा पुअर प्राइस डिलिव्हरी, कारण वेळेत जर माल पोहोचला नाही तर किंमत चांगली भेटणार नाही. सो पुअर प्राइस डिलिव्हरी, हे सगळ्यांचा प्रॉब्लेम ह्या स्मॉल अँड मार्जिनल फार्मर्सच्या इन्कम सेक्युरिटीवर होतो. म्हणजे त्यांना त्यांची जेवढी डिझर्व करतात इन्कम, तेवढं त्यांना नाही मिळत. सो इन्कम सेक्युरिटीवर त्यांचा प्रॉब्लेम होतो. कारण माल तयार करणं एक, पण माल तो मार्केटपर्यंत पोहोचवणं हा 50% जो पार्ट आहे तिथे ते लॅक करतात. म्हणजे त्यांच्या हातात आहे की माल तयार करणं, पण त्याची पुढची जी प्रोसेस आहे, माल तो पोहोचवणं मार्केटपर्यंत, हा तितपत त्यांच्या हातात राहत नाही, राईट. का नाही राहत? कारण ही सिस्टम ही गव्हर्नन्स पार्ट, राईट. सो इट इज अबाउट गव्हर्नन्स, ट्रान्सपोर्टेशन, लॉजिस्टिक्स, पॉलिसी मेकिंग एक्सेट्रा. सो हा जो पार्ट आहे त्याच्यामुळे काय होतं की ह्या पॉलिसी मेकिंगमुळे, की जो पॉलिसी मेकिंग ऑफ ट्रान्सपोर्ट, ह्यामुळे काय होतं की इन्कम सिक्युरिटी त्यांची एन्श्योर होत नाही. तो इश्यू तुम्हाला कळाला की यार हा किती मोठा इश्यू आहे. सो आपण हे बघू की यार हाऊ वी कॅन सॉल्व्ह दिस, राईट. तुम्हाला पण सुचला असेल आयडिया की जसं की मी तुम्हाला आपण इथेच डिस्कस करू की यार व्हॉट वी कॅन डू, हे इश्यूज आहेत त्याला लगेच सोल्युशन, राईट. सो तुम्ही काय काय रिकमेंड कराल? लेट्स सी. तुम्ही डोकं लावा एकदम. या. सो ऑफकोर्स येस,
की जो पहिला पॉईंट आहे की इनएडिक्वसी आहे जी फिजिकल इन्फॉर्म कनेक्टिव्हिटी, तर आपण ह्याला सांगू की तुम्हाला ऍग्रिकल्चरल एरिया जसं की जे स्पेशल ऍग्रिकल्चरल प्रोड्युसिंग झोन आपण तयार करून त्यांच्यापर्यंत जर ही इन्फ्रास्ट्रक्चर जसं की आपण MIDC अँड ऑल राईट इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट आपण त्याला तसं करू शकतो का ऍग्रिकल्चरला, तिथे आपण ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटी आपण डेडिकेटेड देऊ शकतो का. सो ऑफकोर्स की आपण हा सॉल्व्ह करू शकतो की आपल्याला कनेक्टिव्हिटी वाढवणं, रेल्स अँड रोड्सची कनेक्टिव्हिटी वाढवणं आहे ना, बरोबर. नंतर इफिशियन्सी राईट. सो आपल्याला ही इफिशियन्सी वाढवणं आहे. इफिशियन्सी कसं की यार तो पहिली गोष्ट इन टर्म्स ऑफ युअर टाइम, इन टर्म्स ऑफ युअर कॉस्ट, इन टर्म्स ऑफ युअर एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट, इन टर्म्स ऑफ है ना एटसेट्रा मॅन पॉवर. तर ह्या सगळ्या पॅरामीटर्सवर तो ट्रान्सपोर्टेशन सिस्टम हा इफिशियंट असला पाहिजे. नंतर की कॉस्ट, इन टर्म्स ऑफ कॉस्ट ऑफकोर्स येस की ह्याला आपल्याला सबसिडाईज करता येईल है ना, सबसिडाईज की ऍग्रिकल्चरल प्रोड्यूसचं जे ट्रान्सपोर्टेशन चालेल त्याला आपण सबसिडी देऊ शकतो राईट, किंवा रिकमेंड करू शकतो. नंतर जे आपले ट्रान्सपोर्टेशन सिस्टम आहे ते टेक्नॉलॉजी ओरिएंटेड आहे ना, जसं की आपण तुम्हाला एक इनिशिएटिव्ह सुरू केलेलं म्हणजे किसान रेल. किसान रेल सिस्टम काय की ही कोल्ड स्टोरेज वाली रेल आहे ना, कोल्ड स्टोरेज वाली की ज्यातून ते त्या रेल्वेज मधनं ते कोल्ड स्टोरेज त्यांनी फॅसिलिटी अवेलेबल करून दिलेली, ज्यातून की तो माल त्या मार्केटपर्यंत कोल्ड स्टोरेज मधनं जाईल. आणि प्लस हा रिअल टाइम मॅनेजमेंट पण हवी आपल्याला. आणि लास्टली तो डेडिकेटेड ऍग्रिकल्चर की मार्केटिंग ट्रान्सपोर्ट पर्यंत पण आपल्याला गेला, म्हणजे हा डेडिकेटेड आहे की ही जी रेल्वे आहे ही फक्त ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस जे पण पेरिशेबल आहे त्या पेरिशेबल प्रोड्यूसला आपल्याला पोहोचवण्यासाठीच तो माल, ती जी रेल तयार केली दॅट इज किसान रेल. देन जी क्वालिटीचा जो प्रोड्यूस आहे तो जो एक्सपोर्ट अँड ऑल, तर आपल्याला त्या शेतापर्यंत, शेताजवळच कुठे आपल्याला एक्सपोर्टची फॅसिलिटी म्हणजे ग्रेडिंग, त्याचं पॅकेजिंग अँड दॅट ओरिएंटेड एक्सपोर्ट जर आपल्याला करता आलं तर है ना, तर आपल्याला काय करता येईल की स्मॉल अँड मार्जिनल फार्मर्सला तिथपर्यंत त्या ह्याच्यापर्यंत आपल्याला तो एक्सपोर्टची फॅसिलिटी देता येईल राईट. देन यू हॅव इनएडिक्वेट इनलँड वॉटरवेज, जी आपली कॅपॅसिटी आहे इंडियन वॉटरवेजची, वॉटर सिस्टमची, वी कॅन यूज दॅट कॅपॅसिटी, वी कॅन यूज दॅट कॅपेबिलिटी राईट. सो इनलँड वॉटरवेज जर आपण इफिशियंट केलं तर जे नॉर्थ ईस्टर्न स्टेट्स आहेत, एस्पेशली नॉर्थ ईस्टर्न आणि सेंट्रल इंडियन स्टेट्स की जे रिमोट एरियाजमध्ये जसं की बिहार, युअर मेघालय एटसेट्रा, ह्यांच्या रिव्हर सिस्टम मधनं आपण काय करू शकतो की त्यांचा ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस आपण त्या रिव्हर सिस्टम मधनं आणून मेन मार्केटपर्यंत जोडू शकतो. कारण त्यांच्यापर्यंत रेल्वेज अँड रोड्स जायला वेळ लागण्यापेक्षा जर आपण ते आधी इनलँड वॉटरवेज घेतलं तर राईट, तर तिथे पॉलिसी मेकिंगचा इश्यू. आणि आणखी सांगायचं म्हणजे की दुसरा पॉईंट की त्यांची जी अफोर्डेबिलिटी आहे ना, सो आपण इन टर्म्स ऑफ त्याला सोल्युशन मध्ये काय सांगणार की जे ट्रान्सपोर्ट सिस्टम आहे की आपल्याला ते अशा पॅरामीटर तयार करायचंय की जे ऍक्सेसिबल असेल, जे अवेलेबल पण असेल आणि ते अफोर्डेबल पण असेल. पण हे कुणाला? अफोर्डेबल टू स्मॉल अँड मार्जिनल फार्मर्स, ऍक्सेसिबल टू स्मॉल अँड मार्जिनल फार्मर्स, available to small and marginal farmers, right? So हे आपलं conclusion राहील की we'll solve this issue by making this AAA, affordable, accessible and available. ह्यानं काय होईल की doubling the farmers income ला आपल्याला हेल्प होईल. Doubling the farmers income. I hope हा क्वेश्चन रेडी आहे. एकदा फक्त तुम्ही पण मॉडेल आन्सर बघून घ्या, त्यात एखाद दोन ऍडिशनल पॉईंट मिळण्याची पॉसिबिलिटी आहे राईट. सो विल लेट्स से आणखी एक दोन स्कीम आहेत आपल्याकडे बाय द वे की ट्रान्सपोर्ट अँड मार्केटिंग असिस्टन्स दॅट इज TMA स्कीम अँड यू हॅव प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, ह्याने पण तुम्ही कन्क्लूड करू शकता किंवा गव्हर्नमेंटने काय इनिशिएटिव्ह घेतले हे पण लिहू शकता. दॅट इज ट्रान्सपोर्ट अँड मार्केटिंग असिस्टन्स स्कीम. ह्यामध्ये आपण काय करतो की गव्हर्नमेंट वुड रिम्बर्स सर्टन आहे ना, की त्यांचा जो पैसा आहे ट्रान्सपोर्टेशनचा तो आपण गव्हर्नमेंट त्यांना थोडंसं रिफंड करण्याला हेल्प करतं. दॅट्स हाऊ वी आर मेकिंग दॅट इज कॉस्ट इफेक्टिव्ह अँड अफोर्डेबल. Okay, so we'll discuss now this question number 8. Critically analyze whether Aadhaar-based biometric authentication has been able to reduce PDS leakage or not. सिम्पल टॉपिक आहे हा. अगेन सिलेबसचा टॉपिक, कीवर्ड तुम्हाला तर लक्षात आलाच असेल की इट इज अबाउट पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टम, जो आपला डायरेक्ट सिलेबस आहे PDS.
फक्त ह्याने ट्विस्ट दिला आहे की आधार बेस्ड बायोमेट्रिक ऑथेंटिफिकेशन, तर आपण जे म्हणतो ABBA है ना, की आधार बेस्ड बायोमेट्रिक ऑथेंटिफिकेशन has been able to reduce PDF leakages or not. सो ABBA न PDS चे लिकेज थांबलेत और नाही थांबलेत हे विचारलंय की क्रिटिकली अनालाइज, आणि टॉपिक असा आहे इथे ट्विस्ट आहे, क्रिटिकली अनालाइज. सो तुम्हाला काय वाटतं की ह्याचा टोन कसा आहे किंवा ह्याची फिलिंग कशी आहे क्वेश्चनची? लुक ॲट दिस नाउ, है ना, की एकदा जस्ट विचार करा आणि बघा की क्रिटिकली अनालाइज वेदर आधार बेस्ड ABBA हॅज बीन एबल टू रिड्यूस PDS लिकेज ऑर नॉट. आणि हा टॉपिक टाकल्यामुळे क्रिटिकली हा थोडा निगेटिव्ह टोन मध्ये जाईल की ह्याचं कसं असेल स्ट्रक्चरिंग, आता आपण बघू. तुम्हाला क्वेश्चन तर कळालं की ABBA चा इम्पॅक्ट विचारला त्यांनी PDS वर, हे सॉल्व्ह होऊ शकलेत का लिकेजेस समोर. त्याच्यात तुम्हाला एक बॅकग्राऊंड सांगतो की दिस इज पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टम, आणि पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टम आपल्याला लॉन्च करण्याचा मागचा सगळ्यात इम्पॉर्टंट मोटिव्ह होता की आपला जो इश्यूज ऑफ दी फूड सिक्युरिटी, राईट. सो फूड सिक्युरिटी, हंगर, पॉवर्टी, जेंडर जस्टिस, राईट. म्हणजे आपण हे PDS लॉन्च का करतोय बाय द वे, पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टम, आपण स्वस्त दरात लोकांना धान्य पोहोचवतो का? कारण इंडियामध्ये सर्वांना न्यूट्रिशियस आणि अवेलेबल क्वांटिटी आणि क्वालिटी हे दोन्हीही फूड मिळावं इन टर्म्स ऑफ क्वांटिटी अँड क्वालिटी. दॅट्स वाय वी आर लॉन्चिंग दिस PDF that will ensure this food security. Secondly, it will solve the issues of hunger. Thirdly, it will again solve the issues of poverty, right? कारण पॉवर्टी, जो एक माणूस आहे त्याचं इन्कम कमी आहे, त्याला फूड ग्रेन्स किंवा फूड रिलेटेड कन्झम्पन त्याचा खर्च खूप होतो. सो आपण त्याचा खर्च कमी करू, तो इश्यूज आपण पॉवर्टी सॉल्व्ह करू. जेंडर जस्टिस इन टर्म्स ऑफ युअर वुमेन एम्पॉवरमेंट अँड एक्सेट्रा, की वुमेनचा जो हेल्थचा इश्यूज आहेत त्यांना इन टर्म्स ऑफ क्वालिटी अँड इन टर्म्स ऑफ क्वांटिटी इव्हन जे कमी पडतं है ना. न्यूट्रिशन का? कारण तुम्हाला माहिती आहे की टोटल वुमेन पैकी अराउंड 50 to 52% ऑफ द टोटल वुमेन आर ॲनेमिक. म्हणजे हा जेंडर रिलेटेड इश्यू आहे, ॲनेमिक आहेत त्या, ॲनेमी आहे, राईट. तर आपण त्या इंटेन्शननं PDS लॉन्च केलेलं, पण होतंय काय की PDS इज फेसिंग इश्यूज ऑफ करप्शन अँड लिकेजेस. आता ह्या टॉपिकवर स्वतः शांताकुमार कमिटी काय म्हणते की टोटल फूड ग्रेन्स ऍट FCI पैकी 40% फूड ग्रेन्स हे लीक होतात. लीक म्हणजे जे PDS सिस्टम कसे चालते तुम्हाला माहिती आहे की गव्हर्नमेंट हे प्रोक्युअर करतं शेतकऱ्यांकडनं, त्याचं स्टोरेज करतो आपण FCI गोडाऊन्स मध्ये, दॅट इज फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया. FCI च्या गोडाऊन्स मध्ये आपण ते स्टोअर करतो आणि मग नंतर ते स्टेटला डिस्ट्रीब्यूट करतो है ना, ऍट इश्यू प्राइस अँड ऑल. तर ते स्टेटला डिस्ट्रीब्यूट केल्यानंतर स्टेट गव्हर्नमेंट काय करतं, लोकांना PDS शॉप मधून ते लोकांपर्यंत पोहोचवतं. सिस्टम अशी आहे की शेतकरी देन दॅट ग्रेन गोज टू FCI, देन थ्रू FCI इट गोज टू स्टेट्स, थ्रू स्टेट्स टू पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टमचे शॉप्स, त्याला आपण फेअर प्राइस शॉप्स म्हणतो, FPS म्हणलं जातं फार्मर्सकडे. सो ही सायकल कशी बनते की फार्मर्स प्रोड्यूस, देन वी गो टू सेंट्रल गव्हर्नमेंट थ्रू FCI टू स्टेट गव्हर्नमेंट्स अँड स्टेट गव्हर्नमेंट्स थ्रू दिस फेअर प्राइस शॉप्स, अँड देन इट गोज टू द actual beneficiaries, right? So it forms a whole circle where there are many important stakeholders acting on that issues, on that fronts, especially at the state government level and fair price shop level, where there are many possibilities, huge possibilities of leakages. And if you want to just estimate just about FCI, that is Food Corporation of India itself, Shanta Kumar Committee has itself stated that they have found that total food grains पैकी at this FCI godowns 40% food grains हे लीक होतात. लीक कुठे होतात की तिथून ते काढतात कसं, लीक होतात, and those grains go to the black market.
है ना, तिथे होर्डिंग आणि ब्लॅक मार्केटिंग चालते, त्यांना स्वस्तात ते विकतात बाहेर आणि त्याचं करप्शन त्यांना पुणे ऑफिसर लोकांना वगैरे वॉट एव्हर दॅट सिस्टम वर्क्स, वी डोंट नो अबाउट इट. तिथून लीक होतं आणि ब्लॅक मार्केटिंग होतं, राईट. सो हे आपल्याला शांताकुमार कमिटी ऑफिशियली सांगते 40%. प्लस मग स्टेट गव्हर्नमेंटला किती असेल, मग तुमच्या फेअर प्राईस शॉपला किती असेल आणि एटसेट्रा, हे सगळे इश्यू. टू सॉल्व्ह दोज इश्यूज वी अगेन इन्व्हेंटेड वन सोल्युशन, राईट. सोल्युशन वॉज इन टर्म्स ऑफ युअर आधार बेस्ड दॅट ABBS, राईट, बायोमेट्रिक ऑथेंटिफिकेशन. जिथं आपण काय करतो की ज्या बेनिफिशरीजकडे आधार आहे त्यांना आपण लिंक केलेलं आहे. सो वी हॅव टू की वी प्रूव्ह दॅट आयडेंटिटी टू रिमूव्ह विथ अवर इन्क्लुजन एक्सक्लुजन एरर्स. म्हणजे काय की ह्या अपार्ट फ्रॉम लिकेज अँड करप्शन आणखी एक सेपरेट इश्यू आहे ह्या PDS सिस्टमला. प्लस त्याला आपण म्हणतो इन्क्लुजन एक्सक्लुजन एरर्स. म्हणजे काय की जे एक्झॅक्ट बेनिफिशियरी आहेत त्यांना आपण घेत नाही जेन्युनली. कसं की एकतर जे इन्क्लुडेड आहेत त्या लिस्टमध्ये त्यातले बरेचसे बेनिफिशरी फेक आहेत, ज्यांना ह्या PDS ची गरज नाहीये, ज्यांना स्वस्त धान्य दुकानाची गरज नाहीये. आणि काही जेन्युइन बेनिफिशरी आहेत ज्यांना खरंच गरज होती पण त्या लिस्टमध्ये नाहीयेत, त्यांना ते धान्य मिळत नाही. त्याला आपण टोटल एकत्र करून त्याला आपण म्हणतो इन्क्लुजन अँड एक्सक्लुजन एरर, राईट. आणि तुम्हाला हे माहित असेल मागच्या वर्षी एक दोन वर्षापूर्वीची जी केस स्टडी झारखंडला झाली, तिथं ती एका ट्रायबल फॅमिली होती, तिच्याकडे त्या फॅमिलीमध्ये 4-5 जे काही फॅमिली मेंबर्स इन्क्लुडिंग देअर गर्ल चाइल्ड वॉज देअर इन दॅट फॅमिली. दे अप्रोच टू दॅट PDS शॉप वेअर दे वेर नॉट एबल टू प्रोड्यूस देअर आधार बेस्ड ऑथेंटिफिकेशन अँड दॅट्स हाऊ दिस PDS शॉप, दॅट इज अ फेअर प्राइस शॉप, डिनाइड द ऍक्सेस टू दॅट चीप अफोर्डेबल प्राइस फूड ग्रेन्स, की त्यांना ते भेटलं नाही तिथून कारण त्यांचं आधार लिंक नव्हतं. आणि हे बरेच दिवस चाललं. देन त्यांचं माल न्यूट्रिशन अँड ऑल हा किस्सा झाल्यानंतर दॅट गर्ल चाइल्ड अनफॉर्च्युनेटली सकम टू डेथ आणि इट लेड टू ह्यूज क्राय कॉन्ट्रोवर्सी रिलेटेड इन द नॅशनल लेवल. सो इट वर्क इन दॅट सेन्स की वेअर की आधार बेस्ड ऑथेंटिफिकेशन नसल्यामुळे तुमची डेथ झाली, राईट. सो सिम्पल काय होतं की इन्क्लुजन एक्सक्लुजन एरर, करप्शन आणि लिकेज ह्या सगळ्यामुळं ह्या PDSचा जो इंटेन्शन आहे हाच लॉस व्हायला लागलाय. सो विल सी की आधार बेस्ड ऑथेंटिफिकेशन सिस्टमने नेमकं काय परिणाम. तो आता क्रिटिकल अनालाइज मध्ये आपल्याला काय बोलायचं आहे, तो आता ऍक्च्युअली स्ट्रक्चर काय असणार आहे आपलं. ह्याच्यामध्ये आपल्याला काय बोलायचं आहे की 30% जो पार्ट आहे टोटल बॉडीचा, आपल्याला हे सांगायचं आहे की हाऊ ABBS हे सक्सेसफुल आहे आणि 70% सांगायचं आहे की ABBS हे लिमिटेड आहे किंवा लिमिटेशन्स किंवा हे कमी पडतंय, नॉट सक्सेसफुल. ह्याला आपण म्हणतो क्रिटिकल अनालाइज. मग ह्यामध्ये सांगणार 30%, 5-6, 4-5 पॉईंट, ह्यामध्ये 8-10 पॉईंट. कळतंय हा स्ट्रक्चरिंग. 30% पॉझिटिव्ह बोलणार, 70% निगेटिव्ह बोलणार, कारण टॉपिक तसा आहे क्रिटिकली. दॅट्स वाय निगेटिव्ह 70% स्ट्रक्चरिंग क्रिटिकली, राईट. आता आपण बघू की यार ह्याचं एक्झॅक्टली बॉडी काय. So you know that we are ranking at 101 in this Aadhaar system, Global Hunger Index, and in terms of your ranking in Hunger Index, that is last year ची आताची 101 आहे 116. म्हणून आपण काय केलं की ABBS लॉन्च केलं टू प्रूव्ह दॅट इन्क्लुजन एक्सक्लुजन कमी करण्यासाठी एक्सेट्रा. नाव त्याचे बेनिफिट्स काय जे आपण 70% बोलतो ना, सक्सेसफुल ऑर बेनिफिट्स, की ऑफकोर्स इज की इट प्रिव्हेंटेड फॉल्स बेनिफिशियरीज. कारण आता आपल्याला एक्झॅक्टली माहिती आहे की कोण एक्झॅक्ट बेनिफिशियरी आहे, त्याला आपण टार्गेट करू शकतो. जर आधार कार्ड असेल तरच आपल्याला त्यांना हे मिळेल, फूड ग्रेन मिळेल. सो आपण जे फेक लोक आहेत त्यांना उडवलं. सेकंड, त्याने रिडक्स केलं लिकेजेस. का? कारण आधार ज्यांच्याकडे आहे आणि तो जर बेनिफिशियरी तिथं आला ते धान्य घ्यायला, त्याला ते धान्य देणंच आहे. दॅट्स हाऊ वी लिकेज जे आहे त्या FPS मधनं ते पण आपण कमी केलं. देन बेटर बेनिफिशियरी एक्सपिरियन्स. कारण आधी काय व्हायचं की ते रेशन कार्ड मिळवा, त्याच्यासाठी वेगळी प्रोसेस असेल नसेल तो वेगळा प्रोसेस, त्यानं मग तो FPS वाला पण डिनाय करायचा की हे रेशन कार्ड ते रेशन कार्ड किंवा नाहीच आहे ऑल. तर आधार कार्ड आहे, सिम्पल, व्हेरी सिम्पल, बायोमेट्रिक ऑथेंटिफिकेशन, थंब मारला आणि तुम्हाला फूड ग्रेन मिळेल. म्हणजे बाकीचे लफडे वाचले. म्हणजे काय की आधार मधून तुमचा पर्पज सॉल्व्ह झाला. त्यांना वेगळ्या गोष्टीतून सेपरेट
प्रोसेस म्हणून जायची गरज नाहीये की तुम्हाला ते येलो कार्ड कुठे, हे कार्ड, रेड कार्ड अँड ऑल. सो त्यांना काय होतं की ह्या लोकांना एक्सपिरियन्स चांगला आहे. थंब मारला फूड ग्रेन मिळेल, थंब मारला ग्रेन मिळेल, थंब मारला ग्रेन मिळेल. व्हेरी व्हेरी सिम्पल, राईट. सो तो एक्सपिरियन्स खूप चांगला आहे. देन एनेबल इंडिव्हिज्युअल एंटायटलमेंट्स. ऑफकोर्स इंडिव्हिज्युअल लेवलला पण कळतं की ह्याला काय काय एंटायटलमेंट्स आहेत. देन यू गो फॉर कम्युनिटी पार्टिसिपेशन, की ह्या ज्या आधारच्या ज्या प्रोसेसमध्ये, आधार ABBA ह्या प्रोसेसमध्ये काय होतंय की तिथं आपण ऑब्झर्व करतोय की ह्यूज लेवलला बेनिफिशरीज इन टर्म्स ऑफ युअर व्हिलेज लेवल, पंचायत अँड ऑल, हे इन्व्हॉल्व्ह होत आहेत RTI थ्रू अँड ऑल. त्यांना काय होतंय की हे ट्रान्सपरंट मेकॅनिझम बनत चाललंय हळूहळू, राईट. सो हे सगळे बेनिफिट आहेत की आपण जे लॉन्च केलेलं आधार बेस्ड बायोमेट्रिक ऑथेंटिफिकेशनचं. हाऊएव्हर असं होतंय की यार हे जो प्रूफ म्हणजे हा जो सोल्युशन आपण काढलाय की आधार बेस्ड बायोमेट्रिक ऑथेंटिफिकेशन, हे काही कम्प्लिटली फुल प्रूफ नाहीये आणि इट इज एक्सपिरियन्सिंग फ्यू लिमिटेशन्स अँड सम फेल्युअर्स इव्हन, राईट. जसं की इन टर्म्स ऑफ युअर मिनिमम इम्पॅक्ट, की रिसेंट स्टडी काय म्हणते की बेस्ड ऑन दिस रँडमाइज कंट्रोल जो आपण डाटाबेस घेतला झारखंड मधला स्पेशली अबाउट ABBA, तो काय म्हणतो की इट डिड नॉट सिग्निफिकंटली चेंज आयदर द लिकेज ऑर द व्हॅल्यू ऑफ PDS गुड्स रिसिव्ड बाय द हाऊसहोल्ड. म्हणजे झारखंडच्या त्यांच्या स्टडीवरून हे कळते आपल्याला की हा जो ABBS आहे, ABBA दॅट इज आधार बेस्ड बायोमेट्रिक ऑथेंटिफिकेशन, ह्यानं खूप मोठा इम्पॅक्ट केलेला नाहीये, ह्यानं खूप मोठा चेंज घडवून नाही आणलाय. सिंपल आहे. सो हे झारखंडवरनं कळालं. सेकंडली आपल्याला हे पण कळालं की तिथं क्वांटिटीचा फ्रॉड अजूनही सुरू आहे. जो आपण मगाशी शांताकुमार कम्युनिटीच्या टर्म्समध्ये बोललो की 40% ऑफ द लिकेजेस फ्रॉम दिस FCI गोडाऊन्स अँड ऑल. सो हे अजूनही वी आर एक्सपिरियन्सिंग दिस क्वांटिटी फ्रॉड. देन थर्डली की वी रिड्यूस दिस बेनिफिशरीज आहे ना, रिड्यूस बेनिफिशरीज की फॉर दी म्हणजे होते काय की सगळ्यांकडे आधार कार्ड नसतं, राईट. आणि जेव्हा हे सुद्धा अंटिल दिस रिसेंट सुप्रीम कोर्ट जजमेंट, इथं सुप्रीम कोर्ट म्हणलं की देर इज नो रिक्वायरमेंट ऑफ द आधार ऍक्च्युअली, जे मॅन्डेटरी नाहीये. त्याच्या आधी जजमेंटच्या याच्या आधीचे कंडिशन असे होते की ज्यांच्याकडे आधार नाहीये त्यांच्यापर्यंत धान्य पोहोचण्याचा प्रॉब्लेम होतो, राईट. की आधार आहे तर भेटेल, नाही तर नाही भेटणार. त्यामुळे काय झालं की यार ABBA ह्या सिस्टमनं काय केलं की जे ऍक्च्युअली बेनिफिशरी होते आणि आधार कार्ड नव्हतं त्यांच्यापर्यंत धान्य नाही पोहोचलं, त्यांनी एक्सक्लूड केलं त्यांना, राईट. सो येस, वी हॅव फेस दोज इश्यूज ॲट व्हेरी व्हेरी इंटेन्स लेवल, की आधी आपण हे एन्श्योर करायला पाहिजे होतं की सगळ्यांना आधार कार्ड मिळालेत आणि मगच आपण ABBA लावायला पाहिजे होतं. पण आपण डायरेक्टली ABBA वर गेलो आणि मग उरल्याना आधार कार्ड वाटत बसलो. तोपर्यंत काही लोक मेले, जसं की झारखंडमध्ये गडबड झाली. Then of course yes, exclusion error की this attempt to reduce the corruption have granted general exclusion errors की जे genuine beneficiary आहेत त्यांना आपण एक्सक्लूड करण्याचं हे सिस्टम मधनं गडबड होतीये की आपल्याला त्यांना टार्गेट नाही करता येत. त्याला आपण म्हणतो की टार्गेटिंगच्या इनइफिशियन्सीज वेअर वी आर एक्सक्लुडिंग सर्टन ज्या जेन्युइन बेनिफिशियरी आहेत. नाव नेक्स्टली की एक्स्ट्रा बर्डन की टू क्लेम द रेशन वर्थ ऑफ ₹40 बेनिफिशियरीज इन दिस आधार सिस्टम incurred an additional ₹7 of cost इन द ओल्ड सिस्टम की त्याची जी सिस्टम आहे पूर्ण आधार कार्ड मिळवून किंवा ट्रान्सपोर्टेशन अँड ऑल हे सगळं मिळून की त्यांना बाकी ₹7 खर्च करावा लागतो. त्यामुळे त्यांना ₹40 फूड ग्रेन मिळतं. आणि दिस इज 17% एक्स्ट्रा कॉस्ट बर्डन ऑफ द व्हॅल्यू ऑफ द बेनिफिशियरी वेअर जे आहे ना, तो हे काय होतं की गडबड करतं. 17% जास्त एक्स्ट्रा त्यांना कॉस्ट देण्याची गरज पडते. कॉस्ट इन टर्म्स ऑफ युअर बाकीच्या फॅसिलिटीज वॉट एव्हर, बायोमेट्रिक आयडेंटिफिकेशन पासून ते तुमच्या ट्रान्सपोर्टेशन पासून वॉट एव्हर दॅट cost is, that is 17% more than the last time's value, है ना. So हे काय होते की it's not actually solving the exact problem. Actually it might create some other problems related to that, right? So what we can do now? So आपल्याला हे कळालं की 30% आपण ह्याला सक्सेसफुल सांगितलं की how ABBA is successful and how 70% त्याच्यामध्ये लिमिटेशन्स आहेत. तुम्ही एक्झाम्पल याच्यामध्ये केस स्टडी लिहाल ती झारखंडची डेथ एक्सेट्रा, राईट. ना आपण त्याला इथे आपल्याला स्कोप काय कन्क्लूड करताना कन्क्लुजनच्या वेळेसचा स्कोप असा आहे की इथं आपण त्याला वे फॉरवर्ड सजेस्ट करू शकतो. सोल्युशन ओरिएंटेड सोल्युशन, राईट. म्हणजे काय की त्याला आपण प्रॉब्लेम सांगितला आणि हे आपण असं सोडून देऊ शकत नाही आन्सरला. आपल्याला त्याला थोडंसं 2-3 पॉईंट मध्ये त्याला एक्सप्लेन करावं लागेल की व्हॉट वी कॅन डू. सो ऑफकोर्स वी कॅन फर्स्ट ऑफ ऑल वी कॅन इन्क्रीज द इंटरनेट पेनिट्रेशन. इथं आपल्याला टेक्नॉलॉजी बेस्ट इंटरनेट पेनिट्रेशन गावागावात नेऊन टेक्नॉलॉजी बेस्ट आपल्याला सोल्युशन काढता येईल. सेकंडली आपण डायरेक्टली कॅश ट्रान्सफर करू शकतो का थ्रू DBT.
है ना, की त्यांना हे पीडीएस ला यायची गरजच नाहीये, त्यांच्या अकाउंटला पैसे टाकून द्यायचे, ते येतील, त्यांना वाटेल ते धान्य घेऊन जातील तेवढे पैशात, राईट. और एक अजून एक चांगली कन्सेप्ट आहे, तुम्हाला याबद्दल नक्कीच माहित असेल, दॅट इज युनिव्हर्सल बेसिक इन्कम, है ना. युबीआय काय, यू नो दॅट. युबीआय म्हणजे की आपण सगळ्या ज्या गव्हर्नमेंट सबसिडीज अँड बेनिफिट्स आहेत त्यांच्या सगळ्यांचे टोटल अमाऊंट करायचे आणि पर हेड ती डिस्ट्रीब्यूट करायची. मग तुम्हाला शेतीसाठी वापरा, एज्युकेशनला वापरा, हेल्थला वापरा किंवा पीडीएसला वापरा, हे तुमची मर्जी. दॅट इज युबीआय, दॅट इज युनिव्हर्सल बेसिक इन्कम. किंवा तुम्ही सजेस्ट करू शकता की आयडेंटिफिकेशन है ना, की एक चांगलं आयडेंटिफिकेशन करणं आवश्यक आहे आपल्याला. आयडेंटिफिकेशन नीट करणं आवश्यक, की जे खरंच जेन्युन आहेत तेच त्या लिस्टमध्ये पाहिजे आणि जे जेन्युनली ते लिस्टच्या बाहेर नाही पाहिजे. सो दिस इज वे फॉरवर्ड. आय थिंक दिस क्वेश्चन इज ओके, राईट. सो इंटरनेट पेनिट्रेशन वाढवून आपण टेक्नॉलॉजी वाढवू शकतो त्या पीडीएसच्या डिस्ट्रीब्युशनला. देन कॅन वी गो फॉर अ डीबीटी बेस्ड सिस्टम, दॅट इज कॅश ट्रान्सफर, दॅट इज कंडिशनल कॅश ट्रान्सफर, सीसीटी, राईट. देन थर्ड वी कॅन recommend them about UBI, that is universal basic income. Then fourthly we can state की identification चे issues solve करा, म्हणजे की inclusion exclusion error solve करा, right. Now we'll look into this next question. That question is again from e-commerce side. E-commerce has tremendous potential to benefit farmers, small scale industries and indigenous communities. Comment on this. तर ह्यांनी 3 टॉपिक विचारलेत ऍक्च्युअली, की हाऊ ई कॉमर्स कॅन इम्पॅक्ट, है ना, बेनिफिट. बाय द वे बेनिफिट विचारलं, इम्पॅक्ट नाही, बेनिफिट फर्स्ट ऑफ ऑल फार्मर्स, secondly small scale industries, and thirdly indigenous communities. Right. So how e-commerce can benefit? Simple question है, e-commerce has tremendous potential to benefit, to benefit farmers first, second small scale industries and third indigenous communities. Simple. आता तुम्हाला ई कॉमर्स बद्दल मला स्पेशली सांगायची गरज नाहीये की यार व्हॉट ऍक्च्युअली द ई कॉमर्स इज, राईट. सो ऑफकोर्स येस, आपल्या ह्याला 3 पार्ट मध्ये आन्सर असेल आपलं, की हाऊ ई कॉमर्स कॅन बेनिफिट फार्मर्स, हाऊ ई कॉमर्स कॅन बेनिफिट स्मॉल स्केल इंडस्ट्रीज अँड हाऊ ई कॉमर्स कॅन बेनिफिट इंडिजिनस कम्युनिटीज. सिंपल. विल स्टार्ट विथ दिस डायरेक्ट आन्सर, व्हेरी सिंपल, डायरेक्ट आहे हा क्वेश्चन. तर ई कॉमर्स आहे काय, टेक्निकली आहे काय, आपण डेफिनेशन बघू की टेक्निकल डेफिनेशन कशी आहे. ई कॉमर्स इज अ बिझनेस मॉडेल विच एनेबल्स अ फर्म और इंडिव्हिज्युअल टू कंडक्ट बिझनेस ओव्हर अन इलेक्ट्रॉनिक नेटवर्क, टिपिकली इंटरनेट. The consumer and the seller or the service provider interaction gets better and more efficient. It has a tremendous potential to benefit farmers. ई कॉमर्स म्हणजे काय असतं, सिंपल, की यार तुमचं जे प्रोड्यूस आहे ना, ते तुम्ही ऑनलाईन मार्केटवर टाकता. ई कॉमर्सच्या प्लॅटफॉर्म्स, त्याला आपण प्लॅटफॉर्म्स म्हणतो. यू सेल दोज युअर प्रोड्यूस ऑन द प्लॅटफॉर्म्स, ज्यांना तुमचा सगळ्यात मेन बेनिफिट असा होतं की तुम्हाला वाईड मार्केटला कनेक्ट करायची सोय तयार होते. वाईडर मार्केट म्हणजे सिंपल, इन टर्म्स ऑफ युअर रिच टू दिस कन्झ्युमर्स हा खूप वाईड असतो. तुमचा कन्झ्युमर बेस वाईड होतो, है ना, तुमची नेटवर्किंग वाईड होते, तुमचा प्रोड्यूस खूप लोकांपर्यंत पोहोचण्याला हेल्प होते. प्लस त्यांच्या साईडनं म्हणजे कन्झ्युमर साईडने पण ते इझी असतं, ऍक्सेसिबल असतं, कॉस्ट इफेक्टिव्ह असतं, मिडलमॅनचा लफडा नाही, काहीच नाही. सिंपल, तुम्ही हे सगळं तुमचा जो प्रोड्यूस आहे, इफ यू आर अ फार्मर, आयदर यू आर अ स्मॉल स्केल इंडस्ट्री और यू आर ए thirdly indigenous community in terms of scheduled tribes and all, right, किंवा जे काही हुनर हाटवाले एक्सेट्रा. तर सिंपल असं आहे की ई कॉमर्स हा जो सप्लाय चेन मॅनेजमेंट आपण जो टॉपिक आहे आपल्याला ऍग्रिकल्चर इकॉनॉमी, हा टॉपिक तिथला येऊ शकतो. सप्लाय चेन मॅनेजमेंट, की सप्लाय चेन मॅनेजमेंट मध्ये काय असतं की सप्लाय चेन फ्रॉम युअर प्रोडक्शन, तो जो प्रोड्यूस आहे, जो प्रोडक्ट तयार झालेला आहे, फ्रॉम युअर प्रोडक्शन ते त्या कन्झ्युमर पर्यंत कसा पोहोचतोय, दॅट इज सप्लाय चेन. त्यांचा मिडल वे, त्यांचा जो मिडल मॅन आहे, दॅट इज ई कॉमर्स.
आधी कसं व्हायचं की इंडस्ट्रीमध्ये तुम्ही माल प्रोड्यूस करणार, देन तुम्ही मार्केटिंग करणार, छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना जाऊन भेटणार, दुकानदारांना की आमचा माल तुम्ही ठेवा, आमचा माल तुम्ही ठेवा, आमचा माल ठेवा, एवढं कमिशन तेवढं कमिशन. मग तो गिराईक येणार, मग तो माल त्या दुकानातून विकत घेणार. सो है ना की भैया ये दे दो, भैया वो देतो. सो आता आपण त्याला ऑप्शन काय दिलंय, ऑप्शन इन सेन्स वी आर आहे ना की हे ई कॉमर्सनं ट्रिमेंडस चेंज केलं ह्या सिस्टम मध्ये. आणि नेक्स्ट फ्युचर विल बी ऑफ ई कॉमर्स ऑफकोर्स. येस, ई कॉमर्स मध्ये आपण काय करणार की ई कॉमर्सचे प्लॅटफॉर्म्स जसं की फॉर एक्झाम्पल यू हॅव फ्लिपकार्ट, यू हॅव बिग बास्केट, यू हॅव अमेझॉन, यू हॅव फ्रेश टू होम एटसेट्रा. इथं आपण काय करतो की जे ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस असेल किंवा इंडिजिनस कम्युनिटीचे प्रोडक्ट्स असतील किंवा स्मॉल स्केल इंडस्ट्रीने बनवलेले प्रोडक्ट्स असतील ते आपण परचेस करतो. हे नॅशनल और इंटरनॅशनल लेवलला चालतं. म्हणजे एक प्रोड्यूस तयार झाला की त्याचा रीच वाढला, त्याचे समोरचे कन्झ्युमर्स वाढले, त्याची फिजिबिलिटी वाढली, त्याची इकॉनॉमी वाढली, त्याची इकॉनॉमी ऑफ स्केल वाढली, त्याची कॉस्ट कमी झाली, त्याचे प्रोडक्शन कॉस्ट कमी झाली. दॅट्स हाऊ दॅट बिकेम कॉम्पिटेटिव्ह अँड दॅट्स हाऊ त्यांचा प्रोडक्शन त्यांचा सेल वाढला आणि त्याचं प्रोडक्शन वाढला. सिम्पल. सो ई कॉमर्स आपल्याला हे फक्त प्रूव्ह करायचं आहे की ई कॉमर्स हे फार्मर्सला कसं बेनिफिट करेल, ई कॉमर्स हे स्मॉल स्केल इंडस्ट्रीजला कसं बेनिफिट करेल आणि ई कॉमर्स इंडिजिनस कम्युनिटीजला कसं बेनिफिट करेल. ऍक्च्युअल आन्सरचं जे स्ट्रक्चरिंग असणार आहे तर हा 15 मार्कर क्वेश्चन आहे. इट्स कन्सिडरिंग वी हॅव 3 पेजेस फॉर 15 मार्कर क्वेश्चन अँड ॲज युजल we will divide these 3 pages into these 3 segments. First की जे इंट्रोडक्शन आहे and then your conclusion. नंतर आपण पार्ट 1 की ई कॉमर्सचा बेनिफिट टू दिस फार्मर्स, पार्ट 2 ई कॉमर्सचा बेनिफिट टू स्मॉल इंडस्ट्रीज आणि इथून मग पार्ट, जर तुम्हाला हे इथपर्यंत पुरलं तर वेल अँड गुड, और यू कॅन गो लाईक पार्ट 3 है ना टू दिस इंडिजिनस कम्युनिटीज. दॅट्स इट है ना. इथं 5 पॉइंट, 5 इथं 5, इथे 5, खतम. 15 पॉइंट, 3 पॉइंट्स, सिंपल आहे. आणि तुम्हाला इथे कमेंटला स्पेस की यू हॅव टू कमेंट ऑन दिस. कमेंट सिंपल. तर कमेंट खाली असेल तर हा पार्ट इथे संपला तर खूप चांगलं. और इथून हा जर इथे जरी आला की हिअर थर्ड पार्ट इथून है ना, तो 1 है ना 1 पॉइंट, मग पुढे 4 पॉइंट इथे, तर हे पण तुमचं स्ट्रक्चर असू शकतं. सो पार्ट 1 हिअर, पार्ट 2 हिअर, पार्ट 3 हिअर, जो इथे संपेल अँड देन युअर कमेंट सेक्शन विल स्टार्ट हिअर. आणि हे इंट्रोडक्शन आपण ह्याला एकतर इंट्रोडक्शनला तुम्ही लिहिणार की ई कॉमर्स काय असतं किंवा डाटा लिहिणार काही की ई कॉमर्सचा फायदा होतोय, कसा होतोय, तुमच्याकडे काय अवेलेबल असेल सर है ना, किंवा सप्लाय चेन मॅनेजमेंट बद्दल तुम्ही बोलू शकता. डायरेक्ट सिलेबस मधून आहे तर तो हा ह्याच्याबद्दल तुम्ही बोलू, सप्लाय चेन मॅनेजमेंट अँड ई कॉमर्स. राईट. स्ट्रक्चरिंग रेडी आहे. 15 मार्काचा क्वेश्चन आहे. सो इट विल गो लाईक दिस. आपण बघू की नेमका याचा फायदा कसा होणार. So, how e-commerce benefit farmers, small scale industries and indigenous communities? Of course, yes, the first and most important point will be your accessibility. In terms of your accessibility, it helps by providing an accessible nationwide, कधी-कधी हा इंटरनॅशनल पण असेल, nationwide, international way for the market, for the farmers with equal prices for quality of his produce, right? So, point असा आहे की accessibility तयार होणार, रीच वाढणार आहे. सेकंडली मिडलमॅनचं एलिमिनेशन होणार. तुम्ही म्हणाल इथं ई कॉमर्स आहे, पण आधी जे हे चेन होती मिडलमॅनची चेन, म्हणजे कसं की यार तो जो शेतकरी समजा एक प्रोड्यूस करतोय माल, मग तो व्यापारी येणार, तो माल घेणार, मग तो मंडीत विकणार, मग तो मंडीतून एका होलसेलरला जाणार, होलसेलर रिटेलर जाणार, रिटेलचा अजून सब रिटेलरला जाणार आणि मग तो कन्झ्युमर पर्यंत येणार. म्हणजे 4-5 जण इन्व्हॉल्ड आहेत आणि प्रत्येकाचं मार्जिन कटत तो माल तिथपर्यंत येणार. इथं काय होतं की फक्त एक ई कॉमर्स एक प्लॅटफॉर्म आहे जिथे थोडीशी फीज असेल. ऑफकोर्स थोडी फीज खाईल, पण ह्या 5-6 जणांना तो एलिमिनेट करेल, एकच जण. राईट. तर पॉईंट असा आहे की मिडल मेनला तो आपण एलिमिनेट करतोय. त्याच्यामुळे काय होतंय की त्यांना एक बेटर प्राइस डिस्कवरी, आपल्याला कन्झ्युमर्सला क्वालिटी पण मिळते, चीपर पण मिळते आणि व्हेरी
त्याला आपण म्हणू कन्व्हिनियन्स तयार होतो, राईट, तो माल विकत घेताना. नंतर बेटर सेल्स, ऑफकोर्स येस, की कारण खूप लोक आहेत समोर गिराईक घेणार आहे, आणि चांगली मार्केटिंग, कारण ह्या ई कॉमर्सच्या जे इन्स्टिट्यूशन्स आहेत, प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांची मार्केटिंग स्टाईल पण चांगली असते. दे हॅव सेपरेट डेडिकेटेड ह्युमन रिसोर्स फॉर दॅट पर्पज. सो जसं की फॉर एक्झाम्पल बिग बास्केट, अमेझॉन है ना, बुक्स ऑर्डर ऑनलाईन कन्झ्युमर्स अँड डिलिव्हर सॉर्टेड अँड इज क्लीन्ड ग्रोसरीज. तुम्हाला माहिती आहे की फ्रेश टू होम जसं की ते सुरू आहे. त्यांचे व्हेजिटेबल्स तुम्ही जर खरेदी केले किंवा त्यांचं चिकन खरेदी केलं, तुम्हाला कळेल की ती क्वालिटी ऑफ आहे ना, क्लीनलीनेस, हायजीन ही किती ते मेंटेन करतात, राईट. देन तर तुम्हाला आणखी त्याला हा झाला पहिला फार्मर्सचा. सेकंडली तुम्हाला त्याला सांगता येईल की अबाउट दिस स्मॉल स्केल इंडस्ट्रीज, द सेकंड पॉईंट, की इट विल इन्क्रीज द बिझनेस रीच. सेकंडली की ह्याची ऑपरेशनल कॉस्ट कमी असेल, त्यामुळे तुमची प्रोडक्शन कॉस्ट कमी असेल, त्यामुळे तुमचा जो इंडस्ट्रीचा प्रोडक्ट आहे तो खूप कॉम्पिटेटिव्ह असेल इन टर्म्स ऑफ युअर डोमेस्टिक मार्केट अँड इन इंटरनॅशनल मार्केट्स. नंतर जो फीडबॅक मेकॅनिझम आहे हा पण खूप फेअरली तिथून आपल्याला लवकर मिळू शकतो फ्रॉम दिस ई कॉमर्स इन्स्टिट्यूशन्स अँड वेबसाईट्स, प्लॅटफॉर्म्स. देन ईज ऑफ प्रोडक्ट ट्रॅकिंग, की हा माल चाललाय कुठे, कसं चाललाय, ह्याचं कोण विकत घेतंय, कुठल्या रिजन मध्ये विकत घेतंय, का विकत घेतंय, ह्याची ट्रॅकिंग करता येईल. त्याच्यामुळे त्यांना पुढची बिझनेसची प्लॅनिंग चांगली करता येईल. अदरवाईज काय होतं की जर ही सिच्युएशन नसली असती ई कॉमर्सची, तर त्यांना तो माल नेमका चाललाय कुठे, विकत कोण घेतंय, काय पर्पजने घेतंय, त्यांना पुढच्या बिझनेस स्ट्रॅटेजीज आखण्यासाठी, तयार करण्यासाठी त्यांना ह्याची हेल्प नाही होत. So these e-commerce institutions can help, to analyze this data and better provide these better solutions to these companies जे की माल प्रोड्यूस करतात. देन जे इंडिजिनस कम्युनिटी आहेत, जसं की फॉर एक्झाम्पल लेट्स से की युअर शेड्यूल्ड ट्राईब्स, यू कॅन गो लाईक रिलिजियस मायनॉरिटीज, or you can go like जे लोअर कास्ट, वॉट एव्हर, जी तिथली इथनिक मायनॉरिटी आहे, इथनिकली रशियली, त्यांना आपण इंडिजिनस कम्युनिटी म्हणतो, की त्यांच्यामध्ये जो हुनर असतो, की म्हणजे त्यांच्यामध्ये एक क्वालिटी, स्किल असते त्यांच्या ट्रॅडिशन्स पासून आलेली. जसं की तुम्हाला माहिती आहे की कानपूरची एक लेदर इंडस्ट्री, लखनौची है ना ते ग्लास समथिंग इंडस्ट्री, तर ह्या सगळ्या कार्पेट इंडस्ट्री, सोलापूरचा आपली चादर, येवल्याची पैठणी है ना, हे सगळं काही हे एक स्किल आहे, इंडिजिनसली डेव्हलप स्किल आहे, जनरेशन टू जनरेशन ते पास होतं. जर आपण ह्या लोकांना हे ना स्मॉल स्केल असत, जर ह्या लोकांना आपण ई कॉमर्स इन्स्टिट्यूशन्स थ्रू प्लॅटफॉर्म ओपन करून दिला, सो कॅन थिंक यार ह्याचा किती मोठा ऍक्सेस त्यांना तयार होईल ह्या मार्केटचं. त्यातला पहिला इम्पॉर्टंट, दॅट्स वाय द व्हेरी इम्पॉर्टंट फर्स्ट पॉईंट इन दॅट थर्ड सेक्शन ऑफ इंडिजिनस कम्युनिटी, की दिस ई कॉमर्स प्लॅटफॉर्म्स कॅन प्रोव्हाइड ऍक्सेस टू देम फॉर अ ह्यूज मार्केटिंग नेटवर्क, सेल नेटवर्क, राईट. Then secondly, they will eliminate this middleman, and thirdly, inclusive development will, because in terms of your inclusive development or sustainable development, की आपल्याला ह्या इंडिजिनस कम्युनिटीजला, रिलिजियस कम्युनिटीजला इन्क्लूड करावं, राईट. इन्क्लूड करायचं इन सेन्स की ह्या सगळ्यांची डेव्हलपमेंट म्हणजे तर इन्क्लुसिव्ह डेव्हलपमेंट. तो इंडिजिनस कम्युनिटीज पण एक मेन स्ट्रीम ग्रोथमध्ये आणि इंडियाच्या ग्रोथ स्टोरीमध्ये कंट्रीब्यूट करू शकतात. दॅट्स हाऊ दिस ई कॉमर्स प्लॅटफॉर्म कॅन हेल्प दिस इंडिजिनस कम्युनिटीज इन टर्म्स ऑफ युअर इन्क्लुसिव्ह डेव्हलपमेंट, राईट. अँड इफ यू वॉन्ट टू कमेंट ऑन दॅट सेक्शन, हाऊ यू विल कमेंट दॅट, की कमेंट सांगणार की ई कॉमर्स हॅज अ लॉट ऑफ पोटेन्शियल इन फर्दरिंग वॉट दिस बेनिफिट्स टू द फार्मर्स, स्मॉल स्केल इंडस्ट्रीज अँड इंडिजिनस कम्युनिटीज टू reap the profits. It provides platforms for them to connect with the consumers directly and reap the profits while providing quality products and services. ही झालं एक साइड. पण आणखी आपण ऍड करू शकतो कमेंट, की आपल्याला हा जो ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आहे हा मोर ट्रान्सपरंट कसा बनवतो. कारण तुम्हाला माहिती आहे की ई कॉमर्स मध्ये पण माल प्रॅक्टिसेस चालतात. इथं आपण म्हणजे त्या कंपनीज है ना, जसं यू नो अबाउट दिस अमेझॉन जी केस सुरू आहे, त्याच्यामध्ये काय होतंय की ते कोणत्या लोकांना प्रमोट करतात, त्यांची पहिली ऍडव्हर्टाइज अँड ऑल, ते कुठल्या बेसिसवर है ना. सो तर हे आपल्याला कसं फेअर बनवता येईल ही प्रोसेस, की ई कॉमर्स प्रोसेस कशी फेअर अँड ट्रान्सपरंट बनवता येईल, आपल्याला ह्याच्यावर फोकस करायला पाहिजे. दॅट्स वाय वी नीड अ comprehensive e-commerce policy which will be focusing on how to make these e-commerce platforms more transparent, more inclusive, and more technology oriented. At the same time, if you want to include these small farmers
your small industries, your indigenous communities in this e-platform network, they must be made capable of using this internet services. Especially we have to eliminate digital divide among them. आपल्याला त्यांना शिकवलं लागेल की इंटरनेट वापरायचं कसं आणि हा माल ई कॉमर्सवर पोहोचायचा कसा, समजतंय ना. तर त्याच्याशिवाय कसं पोहोचणार. आपण ई कॉमर्स जरी डेव्हलप केलं तर ह्या लोकांना समजलं पाहिजे की हा माल तिथपर्यंत कसा पोहोचायचा आहे किंवा कसा विकायचा आहे, कसं हँडल करायचं हे ई कॉमर्सचे प्लॅटफॉर्म्स. So that's why our recommendation will be on this both sides. First of all, we will recommend in the comment section आपण त्याला पहिलं वाक्य हे लिहिणार की yes, this e-commerce has huge potential in transforming this whole system and reap the profits to these farmers, small industries, and thirdly with these indigenous communities. Second, आपण त्याला स्टेटमेंट टाकणार की there is need to make these e-commerce platforms more transparent, more inclusive, more fair, right? And thirdly, we will recommend ki we have to empower these three segments digitally. है ना, की त्यांना इंटरनेट वापरायचं कसं हे आपल्याला शिकवणं आवश्यक आहे. दॅट विल बी आवर कमेंट इन दॅट क्वेश्चन. आय होप की इट इज क्लिअर, राईट? So we'll move to this next question, that is question number 6. Again, one of the easy question. Ki what are the various decentralized irrigation? Simple question. Ki decentralized irrigation techniques काय and why are they beneficial for India's agroclimatic conditions? Explain. Explain. So very simple. कारण तुम्हाला माहिती आहे की ऍग्री इकॉनॉमी मधला पहिला टॉपिक आहे की क्रॉपिंग पार्ट, नंतर आहे तो इरिगेशन सिस्टम्स अँड ऑल, राईट? सिलेबस टॉपिक आहे सरळ. सो सरळ की यार विचारले की डिसेंट्रलाइज्ड है ना, तो कीवर्ड इज डिसेंट्रलाइज. डिसेंट्रलाइज्ड इरिगेशन सिस्टम. Why are they beneficial for India's agroclimatic conditions? ओके, तो पहिला पॉइंट आहे की हे काय. सेकंड पॉइंट असा आहे की इंडियाचे ऍग्रोक्लायमॅटिक कंडिशन्स काय आहेत. आणि थर्डली टॉपिक असा आहे की हाऊ दे आर बेनिफिशियल फॉर. सो ह्यांची लिंकेज. सो बेनिफिशियल हा टॉपिक, हाऊ दॅट बेनिफिशियल. तर आधी आपण हे बघणार की डिसेंट्रलाइज इरिगेशन सिस्टम असतं काय है ना. इरिगेशन सिस्टम आपल्याला माहिती आहे की जसं डॅम्स आहेत मोठे किंवा त्याला आपण है ना हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर एटसेट्रा. तर हे डॅम्स हे इरिगेशन सिस्टम आहे, पण दे आर लार्ज, दे आर सेंट्रलाइज्ड किंवा कॅनल सिस्टम आहे, इंदिरा गांधी कमांड एरिया, राईट? तर हे जे प्रोजेक्ट्स आहेत, दिस प्रोजेक्ट्स आर सेंट्रलाइज्ड, दे आर ह्यूज इन क्वांटिटी. पण हा क्वेश्चन असा आहे की डिसेंट्रलाइज्ड इरिगेशन सिस्टम, जसं की फॉर एक्झाम्पल यू हॅव फार्म पॉन्ड्स, ज्याला आपण शेततळे म्हणतो है ना, शेततळे, फार्म पॉन्ड्स. नंतर आणखी एक्झाम्पल म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टम. हे पण डिसेंट्रलाइज आहे का? आहे डिसेंट्रलाइज इरिगेशन. तिसरा सरफेस इरिगेशन है ना, ओढे एंड ऑल, सरफेस इरिगेशन. नंतर आपल्याकडे आहे है ना लोकल, जसं की यू हॅव प्रेशर वाले, जसं की ते गुजरातला बीबी राणी की बाव है ना, किंवा बावडीज इन राजस्थान एटसेट्रा, राईट? सो आपण ते आहेत की त्याला आपण म्हणतो की ट्रेडिशनल सिस्टम्स, ट्रेडिशनल वॉटर सिस्टम्स. मलिक अंबरने बनवलेले औरंगाबादची सिस्टम, राईट? देन यू हॅव स्प्रिंकलर एटसेट्रा. तर हे काय सगळे सेंट्रलाइज नाही आहेत, हे दीज आर डिसेंट्रलाइज्ड इरिगेशन सिस्टम्स. दुसरा पॉइंट असा की इंडियाच्या मग ऍग्रोक्लायमॅटिक कंडिशन्स कशा आहेत है ना. तुम्हाला तर आयडिया आहे की यार इंडियाची जी जिओग्राफी ही किती व्हॅरिड आहे, राईट? की ह्या सगळ्या रिजन्स मध्ये की आता तर हा नॉर्थ ईस्ट फक्त, आणि देन इफ यू गो लाईक
जम्मू काश्मीर हिअर अँड UP अँड ऑल राईट. सो पॉईंट असा होतो की ह्या जिओग्राफीमध्ये स्पेशली हिअर वी हॅव ॲग्रिकल्चरल झोन, हिअर वी हॅव अनदर ॲग्रिकल्चरल झोन, हिअर आपला जो आणखी एक इम्पॉर्टंट ॲग्रिकल्चरल झोन साऊथचा आहे आणि एक नॉर्थ ईस्टची एक सिस्टम वेगळी आहे. ह्या सेंट्रल इंडियामध्ये पण सिम्पल राईट, महाराष्ट्र एक एरिया. तो पॉईंट असा आहे की आपल्याकडे जी डायव्हर्सिटी आहे इन टर्म्स ऑफ युअर ॲग्रिकल्चरल क्लायमॅटिक झोन, तर ही डायव्हर्सिटी कशी आहे की इथं हा जो एरिया आहे ना, प्लस हा एरिया हा आणि नॉर्थ ईस्ट. आता ह्यामध्ये जो हा पट्टा आहे दॅट इज मॉन्सून फेड, प्लस हा जो मधला एरिया आहे दॅट इज कॉल्ड ॲज युअर रेन शॅडो झोन. परत इथे ड्रॉट एरिया आहेत, इथे फ्लड एरिया आहेत, इथे पुन्हा अगेन सेमी ड्राय सेमी अरिड, इथे राजस्थानला अरिड कंडिशन्स, इथे इरिगेशन आहे फुल पंजाब हरियाणामध्ये, इथे पुन्हा स्नो कव्हर है ना. तुम्ही बघाल तर तुम्हाला हे कळतंय की जिओग्राफिकली ह्याच्यामध्ये खूप व्हेरिएशन्स आहेत है ना. दॅट्स हाऊ की ते विचारतायत की मग ह्या ज्या डिसेंट्रलाइज सिस्टम आहेत, म्हणजे आपण काय होतंय की ह्या सगळ्या एरियामध्ये, म्हणजे मागचा जो एरिया तुम्ही जर बघितला की ह्या सगळ्या एरियामध्ये आपण सेंट्रलाइज इरिगेशन सिस्टम नाही पोहोचू शकत. बिकॉज काय ह्या इथली जी जिओग्राफी आहे ना, नॉर्थ ईस्टची जिओग्राफी, हिमालया, वेस्टर्न घाट, ईस्टर्न घाट, तर ही जिओग्राफी फ्रेजाईल आहे. तिथं आपण मोठे मोठे डॅम नाही बांधू शकत. दुसरा की जो विंध्या आणि ह्या रेंजेस आहेत है ना, की इथून वॉटर आपण ट्रान्सपोर्ट नाही करू शकत. इनलँड वॉटरवेज आपलं ते नदी जोड प्रकल्प, त्याला आपण म्हणतो रिव्हर लिंकेज. तर ह्या सगळ्या जिओग्राफीच्या इश्यूजमुळे आपल्याला काय होतंय की डिसेंट्रलाइज सिस्टमवर रिलाय करण्याची गरज आहे. राईट. तर मग डिसेंट्रलाइज सिस्टम हेल्प करतील कशा, हा क्वेश्चन विचारलाय काय की व्हॉट आर व्हेरियस डिसेंट्रलाइज इरिगेशन टेक्निक्स है ना, आणि वाय दे आर बेनिफिशियल फॉर इंडिया ॲग्रोक्लायमॅटिक कंडिशन्स. तर आपण सांगतोय काय त्याला की ह्या कंडिशन्स, आता ह्याच्यामध्ये मॅप काढण्याचा स्कोप होता. तर तुम्हाला डिसेंट्रलाइज सिस्टम जो पहिला पार्ट आहे ऑफ युअर आन्सर, हे सांगताना तुम्हाला मॅप काढता येईल इथं राईट, की त्याला तुम्ही मॅप काढून पण सांगू शकता की ह्या इंडियामध्ये इथे ह्या सिस्टम, जसं की फॉर एक्झाम्पल बावडीज, राणी की वाव, ह्याला कुंड किंवा ह्याला आपण शेततळे म्हणतो, इथं काहीतरी त्याचं एक वेगळं नाव आहे. तर तुम्ही त्याला इंट्रोड्यूस करताना सांगू शकता की नाव पण आले है ना, नेम्स ऑफ दिस सिस्टम्स, प्लस तुमचे मॅपिंग पण आली राईट. दुसरा काय सांगणार की व्हॉट आर व्हेरियस क्लायमॅटिक, अँड देन सेकंड की हाऊ दे आर बेनिफिशियल. आणि सेकंड जो पार्ट आहे तुमचा, सेकंड पार्टला तुम्ही ऍड करणार की इंडियाच्या ॲग्रो क्लायमॅटिक कंडिशन्स, त्यामुळे तुम्ही त्याला व्हेरिएशन सांगणार, डायव्हर्सिटी सांगणार है ना. आणि थर्डली जो तुमचा पार्ट असणार आहे की हाऊ दीज आर बेनिफिशियल. बेनिफिट्स, जसं की फॉर एक्झाम्पल तुम्हाला माहिती आहे की इंडिया अकाउंट्स फॉर ओनली 4% ऑफ युअर वॉटर रिसोर्सेस, आणि जो त्यातला तो पूर्ण वॉटर जे आपलं कन्झम्पशन इंडियात, त्यातलं 80% पाणी हे जातं ॲग्रिकल्चरला. आणि जो इंडियाचा जो ॲग्रिकल्चरल झोन आहे, ॲग्रिकल्चर जी लँड आहे, त्यातला जो मेजर पार्ट आहे ना, की जो 55% हा नॉन इरिगेटेड आहे किंवा रेनफेड आहे, आणि 45% ओनली ऑफ युअर टोटल हा इरिगेटेड आहे. सेकंडली, इंडियाचं वॉटर रिसोर्स जी कॅपॅसिटी दॅट इज ओनली 4% ऑफ वॉटर रिसोर्सेस, टोटल जगाच्या वॉटर रिसोर्सेस. आणि जे टोटल वॉटर आहे, रिसोर्स आहे, त्यातला 80% ऑफ युअर कन्झम्पशन हे ऍग्रिकल्चर करतं. राईट.
त्यात पण आपल्याकडे असं व्हेरिएशन आहे की ड्रॉट, फ्लड्स एटसेट्रा हे डिझास्टर्स. देन काही वॉटर नाही ना की इनइफिशियंट, त्याला आपण म्हणतो वॉटर इनइफिशियंट प्लांट्स, जसं की एस्पेशली शुगर केन, राईट, ह्यांचं आपल्याकडे प्रिव्हॅलन्स आहे. म्हणजे काय की ह्या सगळ्या इश्यूजवर, म्हणजे दिस वॉटर इनइफिशियंट क्रॉप्सवर, ड्रॉट सिच्युएशन्स, फ्लड सिच्युएशन्स, देन युअर जे वॉटर इंटेन्सिटी, ह्याला आपण काय म्हणतो वॉटर इंटेन्सिटी, म्हणजे खूप पाणी वापरतो खूप कमी जमिनीसाठी, वॉटर इंटेन्सिटी ते इनइफिशियंट आहे. तर ह्या प्रॉब्लेमला पण सॉल्व्ह करायला आपल्याला डिसेंट्रलाइज सिस्टम वापरता येईल. प्लस जे खूप कमी रिसोर्स आपल्याकडे आहे वॉटर, दॅट इज 4%, फॉर ज्युडिशियस यूज ऑफ दिस रिसोर्स, ज्युडिशियस यूज, तर वॉटरची गरज आहे ना की, किंवा आपल्याला डिसेंट्रलाइज वॉटर सिस्टमची गरज आहे, ज्युडिशियस यूज ऑफ दिस रिसोर्स. देन तो मागचा इश्यू काय बोलला आपण की जे इरिगेटेड आहे ना की रेनफेड आहे, तो आपल्याला ह्याच्यामुळे काय होतं रेनफेड सिस्टम मुळे की जे क्रॉप फेल्युअर्स करतात है ना, क्रॉप फेल्युअर्स की ड्रॉट आला, त्याच्यामुळे काय होतं की शेतकऱ्यांचे इन्कम सिक्युरिटी एन्श्योर होत नाही. सो क्रॉप फेल्युअर ह्या प्रॉब्लेमला पण सॉल्व्ह करायला आपल्याला डिसेंट्रलाइज इरिगेशनची हेल्प होऊ शकते. तर आपण त्याला प्रॉब्लेम मधून सांगितलं की येस की टू फॉर द इन्कम सिक्युरिटी ऑफ फार्मर्स अँड टू प्रिव्हेंट दिस क्रॉप फेल्युअर्स, तिथं आपल्याला डिसेंट्रलाइज सिस्टमची हेल्प होईल. सेकंडली आपण त्याला सांगितलं की ज्युडिशियस यूज ऑफ दिस इम्पॉर्टंट वॉटर रिसोर्स, ज्युडिशियस यूज. थर्डली आपण त्याला हे सांगितलं की वी कॅन इन्क्रीज वॉटर इंटेन्सिटी, त्याला पर ड्रॉप मोर क्रॉप म्हणतो आपण है ना, वॉटर इंटेन्सिटी इरिगेशनची इनइफिशियंट बनू शकतो. देन नेक्स्टली आपण त्याला सांगू शकतो की हे डिझास्टर्सवर सोल्युशन असेल ते, फ्लड आला काय किंवा ड्रॉट आला काय, आपल्याकडे वॉटर रिसोर्स अवेलेबल आहेत. प्लस ते जे क्रॉप्स आहेत असे जे शुगर केन, ह्याला पण आपण इफिशियंट वॉटर युसेज म्हणू शकतो ह्या क्रॉपसाठी. राईट. आणखी बघू आपण की मॉडल आन्सर मध्ये काय काय केलंय की बेनिफिट्स ऑफ डिसेंट्रलाइज सिस्टम, की डिसेंट्रलाइज सिस्टम ऑफर्स अ पॉसिबिलिटी टू प्रोव्हाइड ॲडिक्वेट वॉटर वेअर सेंट्रलाइज सप्लाय सिस्टम आर नॉट फिजिबल ड्यू टू टेक्निकल इकॉनॉमिकल इन्स्टिट्यूशन. जसं की आपण मगाशी बोललो की दिस एरियाज लाईक युअर हिमालयाज, युअर वेस्टर्न घाट्स, युअर सेंट्रल इंडिया, जिथं आपण मोठे मोठे डॅम नाही बांधू शकत बिकॉज ऑफ फॉरेस्ट एरिया, बिकॉज ऑफ फ्रजाइल जिओ फिजिकल फेनोमेना, लाईक तिथं तो हिमालय तर खूप फ्रजाइल आहे, राईट. तिथं आपण सेंट्रलाइज सिस्टम नाही आणू शकत. दॅट्स वाय वी नीड डिसेंट्रलाइज सिस्टम देअर. नंतर स्मॉल वॉटर बॉडीज आर लेस capital intensive, of course, yes, user friendly with fewer environmental problems. तिथं EIA केलं तर खूप फिजिबल आहे की अग्युमेंट दिस ग्राउंड वॉटर रिसोर्सेस. त्याने पुन्हा हे पण होतं की वॉटर रिसोर्सला रिजनरेशन होतं, पुन्हा त्याला आपण म्हणतो की रिफ्युलिंग होतं. की एक्झाम्पल असं की एक्झिस्टन्स ऑफ द डिसेंट्रलाइज वॉटर स्टोरेज सिस्टम दॅट इज हेबल इन बेंगलुरू, ते एक चांगली केस स्टडी आहे. तर ह्यानं काय होईल की जसं की ट्रॅडिशनल इरिगेशन टेक्निक्स सच एज टंकाज, खादीन्स, वाव, आहार पाईन्स एटसेट्रा, ह्यानं काय होतं की अरिड आणि सेमी अरिड एरियामध्ये पण वॉटरचा ऍक्सेस वाढत चाललाय, त्यांचं वॉटर सिक्युरिटी वाढत चालली, वॉटर जस्टिस देतोय आपण त्यांना, राईट. दॅट्स वाय अँड दॅट्स हाऊ वी आर एन्श्युरिंग वॉटर अवेलेबिलिटी ॲट दोज एरियाज, राईट. तर सिम्पल की ह्यानं काय होईल की डिसेंट्रलाइज सिस्टमचा जो इरिगेशनचे जे इश्यूज आहेत मेजरली अबाउट युअर इरिगेशनची अवेलेबिलिटी, इरिगेशनची इफिशियन्सी, इरिगेशनची अफोर्डेबिलिटी, इरिगेशनची फिजिबिलिटी आणि इरिगेशनची वायबिलिटी, ह्या सगळ्या इश्यूजवर आपण स्मॉल डिसेंट्रलाइज्ड इरिगेशन सिस्टम एक सोल्युशन आणू शकतो, राईट. जे की मोठे सिस्टम्स आहेत, सेंट्रलाइज सिस्टम, जे मोठे डॅम्स आहेत, बिग डॅम्स, ह्यांचा जो प्रॉब्लेम आहे आपण तो स्मॉल प्रोजेक्ट मधून सॉल्व्ह करू शकतो. देन गव्हर्नमेंटने पण काही जसे इनिशिएटिव्ह घेतलेत, फॉर एक्झाम्पल युअर मिशन ककातिया किंवा इरिगेशनसाठी आपण पर ड्रॉप मोर क्रॉप है ना, अशा काही स्कीम्स तयार केल्यात. जलयुक्त शिवार ऑफ महाराष्ट्र, ऑफकोर्स यस, गुजरातची जी बुंगरू है ना, ह्या सगळ्या ज्या इनिशिएटिव्ह आहेत they are again focusing on the feasibility and efficiency of the small hydropower projects है ना, hydropower ने small irrigation projects, right.
So of course, yes, they have a huge potential in increasing the or doubling the farmers' income, increasing the crop efficiency, productivity, especially through the water use efficiency. So that's how we can conclude that yes, these small projects can use water use efficiency, and we can use this water resource very judiciously, and that will lead to the crop productivity, increasing the crop productivity, and subsequently it will lead to doubling the farmers' income in near future, right? So I hope this is okay. So question number 5 is about what do you understand about the IFS, that is the integrated farming system, and how far the integrated farming system is helpful in sustaining agricultural production. So question number 5 again, हा question एकदा UPSC ला पडून गेलेला आहे by the way on this same topic. This topic is called as IFS or integrated farming system. राइट. सो बाय द वे थोडं कन्सेप्च्युअल तुम्हाला माहिती आहे की व्हॉट इज IFS, जी आपण क्रॉप प्रोडक्शन प्लस तुमचा ॲनिमल हजबंड्री, फिशरी अँड aquaculture, then your forestry, इन केस सेरिकल्चर वगैरे वगैरे, हे सगळ्यांना इन्क्लूड करणारं जी फार्मिंग सिस्टम आहे त्याला आपण म्हणतो इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टम कन्सेप्ट, राईट. तर विचारलंय काय बाय द वे डिमांड काय क्वेश्चनची की व्हॉट डू यू अंडरस्टँड अबाउट दिस IFS. तुम्हाला पहिल्यांदा हे सांगायचं आहे डिमांड पहिले की व्हॉट इज इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टम. Then secondly, how far is the IFS is helpful in sustaining agricultural production. How far? तो हा थोड़ा सा ट्विस्टेड पार्ट है. हा निगेटिव्ह नाहीये क्वेश्चन, क्रिटिकली वगैरे विचारलेला नाही. दॅट्स वाय आपल्याला हाऊ फार मध्ये सांगायचं की 70% ह्याचे सांगायचं की येस हे टू धिस एक्सटेंट हा सक्सेसफुल आहे. एक्सटेंट ऑफ सक्सेस पण स्टील 30% मध्ये आपल्याला हे पण बोलायचं आहे की फ्यू लिमिटेशन्स आर देअर. आणि हे लिमिटेशनला पकडूनच आपल्याला वे फॉरवर्ड सजेस्ट करायचं आहे. त्यालाच आपण म्हणू की हा कन्क्लुजन असेल, राईट. आणि हा 10 मार्कर क्वेश्चन आहे. तर सिंपल सांगायचं म्हणजे की तुम्हाला कळालंय की व्हॉट इज IFS हा तुमचा पहिला पार्ट आहे की ज्याला 10 मार्कापैकी जर तुम्ही सांगायला गेलो तर ह्याला कमीत कमी लेट्स से की ह्याला 4 मार्क्स असतील, की कारण त्यांनी सेपरेटली विचारले तो ह्याला 4 मार्क तर असायलाच पाहिजेत. आणि हाऊ फारला की म्हणजे इंट्रोडक्शन प्लस पकडून ह्याला 5 ते 6 मार्काचा क्वेश्चन, म्हणजे हा 6 मार्क इथे 4 मार्क, आणि थोडंसं कन्क्लुजनवर त्यांच्या डिस्कशनवर. तर व्हॉट इज वर तुम्ही फोकस केला तर युअर 4 मार्क आर एन्श्योर्ड, आणि हाऊ फारचे 2 डायमेन्शन उघडले तर तुमचं 6 मार्क. जर तुम्ही हे 70% एवढंच दिलं की हे किती सक्सेसफुल आहे तर तुम्हाला यातले 4 पैकी मार्क मिळतील. 2 मार्क हे कटणार तुमचे. तर ह्याला 4 मार्क पुन्हा, जर पॉझिटिव्हचे 4 मार्क आणि निगेटिव्हचे 2 मार्क, तर अशी 10 मार्क आहेत. 4 मार्क्स ऑन दिस व्हॉट इज IFS, दिस इज 4 मार्कर है ना. दिस इज 70% अगेन 4 मार्कर, आणि दिस इज 2 मार्कर. असं ह्याचं इव्हॅल्युएशन असेल. इंट्रो कन्क्लुजन हे त्याचं डिस्कशनवर असेल, त्यात होऊन जाईल मॅनेज. पण जर होल बॉडीचा हा कंटेंट. आता पॉइंट असा आहे की तुम्हाला हे सांगायचं स्ट्रक्चरिंग मध्ये कसं करणार तुम्ही. अगेन हा जर 10 मार्कर आहे तर येस यू हॅव ओनली 2 पेजेस अवेलेबल हिअर. तर तिथं कन्व्हेन्शनली तुमचं इंट्रोडक्शन चाललंय. देन तुम्ही त्याला सांगता की व्हॉट इज IFS इन धिस पार्ट, है ना, की IFS म्हणजे हे सगळं एकत्र करायचं बाय द वे की धिस होल पार्ट इज व्हॉट इज IFS, आणि इथून सुरू करणार की सक्सेस ऑफ दिस IFS. इथे एखादा पॉइंट येईल, देन तुमचा सक्सेस इथपर्यंत चालेल, आणि हाऊ एव्हर लिमिटेशन्स इथे 1-2 पॉइंट बस झाले आणि कन्क्लूड. असं की इंट्रोडक्शन प्लस व्हॉट इज IFS तुम्ही एकत्र केलं, हे 40% इथपर्यंत संपलं. देन सक्सेसेस ऑफ द इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टम इथून करत 5-6 पॉईंट लिहिले, हाऊएव्हर लिमिटेशन्सचे 1-2 पॉईंट लिहिले आणि कन्क्लूड केलं. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ युअर आन्सर, राईट. नाउ
लेट्स से की सिंपल आपण एकदा जस्ट रिवाइज करू की यार व्हॉट इज IFS आणि याचे काय बेनिफिट असतील, ह्याचे काय सक्सेसेस असतात आणि काय काय याचे लिमिटेशन असतात, राईट. सो सिंपल की इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टम इज अ कंबाइंड, कंटेंटचा पार्ट विल थोडं फास्ट मूव्ह करू की कंबाइंड अप्रोच एम्ड ॲट एफिशियंट सस्टेनेबल रिसोर्स मॅनेजमेंट. तिथे आपण एन्श्योर करतो सस्टेनेबिलिटी, फूड सिक्युरिटी, फार्मर्सची इन्कम सिक्युरिटी आणि पॉवर्टी रिडक्शन इट्सएल्फ, राईट. सो हे सगळ्या पर्पजसाठी आपण इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टम तयार केलं. यू नो दॅट की क्रॉप प्रोडक्शन प्लस ॲनिमल हजबंडरी जे की इन्कम सिक्युअर करेल, प्लस फॉरेस्ट्री पण आहे, प्लस तुमचे बाकीचे पण काही उद्योग आहेत जे अलाइड सेक्टर आहेत ॲग्रिकल्चरच्या अलिनेशन मध्ये, राईट. सो हाऊ इट कॅन लीड टू ॲग्रिकल्चरल प्रोडक्शन, राईट. तिथे काय करतं, यील्ड वाढवतं, प्लस एंटरप्राइज वाढवतं. क्रॉप जर एक फेल झाला तर दुसरं काहीतरी दुसरा मार्ग आहे तुमचा इन्कमसाठी. प्लस जे बाय प्रोडक्ट आहेत IFS मधले, जसं की तुमचं ॲनिमल हजबंडरी मधला बाय प्रोडक्ट किंवा फॉरेस्ट्री मधले बाय प्रोडक्ट्स, हे पुन्हा तुम्हाला शेतीमध्ये वापरतात. दॅट्स हाऊ इट इज लिडिंग टू सस्टेनेबिलिटी, दॅट्स हाऊ इट इज लिडिंग टू युअर ऑर्गॅनिक लेवल ऑफ युअर फार्मिंग, आणि दॅट्स हाऊ इट इज लिडिंग टू युअर सस्टेनेबिलिटी, राईट. देन सेकंडली जे की रिसायकलिंग ऑफ दिस प्रोडक्ट्स आहे, रिसायकलिंग ऑफ दिस प्रोडक्ट्स अँड ऑल. ह्यातून काय होतंय की जे तुमचा रिसायकल की ह्या पुन्हा सायकल तयार होतीये, जे वेस्ट जनरेशन आहे ते पुन्हा यूज इन दिस युअर ॲज अ रॉ ऑर युअर न्यूट्रिशन अँड ऑल, राईट. दॅट्स हाऊ हे काय करतंय की हे इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टम इज हेल्पफुल इन इन्कम जनरेशन, इन्कम सिक्युरिटी, क्रॉप प्रोडक्शन, क्रॉप सिक्युरिटी, यील्ड, युअर in your sustainability, इको फ्रेंडलीनेस एटसेट्रा, ह्या सगळ्यामध्ये हेल्प करते. पण हाऊएव्हर की जे हे जे प्रॉब्लेम्स आहे की लिमिटेशन्स काय आहेत की इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टम की हे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही, आणि इन्क्रीजिंग युअर केमिकल पेस्टिसाइड्स, फर्टिलायझर्स, हे सगळ्यांचा काय होतंय की इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टमला याचा परिणाम होतोय. ऍडिशनली जे ॲनिमल हजबंडरी आहे त्या ह्यातून जो मिथेनचं प्रोडक्शन आहे ते ग्रीन हाऊस गॅसला प्रॉब्लेम देते. की तुम्हाला माहिती आहे की ॲग्रिकल्चर सिस्टम मधनं 40% ऑफ टोटल मिथेन इमिशन हे ॲग्रिकल्चर आणि अलाइड सेक्टर मधनं. त्यातल्या पुन्हा युअर पॅडी प्रोडक्शन, ज्याला आपण पॅडीचं कल्टिव्हेशन म्हणतो, त्यातून मिथेन बाहेर पडतो, आणि ॲनिमल हजबंडरी ह्या सेक्टर मधनं त्यांच्या डायजेशन मधनं मिथेन बाहेर पडतो. सो तुम्ही IFS हे प्रमोट करतायत, त्यामध्ये ॲनिमल हजबंडरी पण प्रमोट करतात, आणि त्याचा परिणाम काय होतो की इट इज लिडिंग टू ग्लोबल मिथेन इमिशन्स. थर्डली यू कॅन से की जे इंटिग्रेटेड फार्मिंग systems are again facing the problems of accessibility of this technology etc. about this organicity and organic level of the farming. प्लस ते ऑर्गॅनिक माल जो तयार होतोय त्याचा कॉस्ट ऑफ प्रोडक्शन इज ह्यूज, आणि दॅट इज लिडिंग टू युअर लिमिटेशन्स रिगार्डिंग युअर मार्केटिंग अँड राईट. सो दॅट्स हाऊ IFS अजूनही थोडेसे लिमिटेशन्स मधून जात आहे. आणि कन्क्लूड करताना कराल की यार IFSचा एक ह्यूज पोटेन्शियल आहे टू ट्रान्सफॉर्म दिस ॲग्रिकल्चर सिस्टम ॲट डिफरंट लेवल, एस्पेशली इन द ऑर्गॅनिक अँड सस्टेनेबल लेवल, राईट. तो सस्टेनिंग ॲग्रिकल्चरल प्रोडक्शन आहे, सस्टेनेबिलिटी. तो क्वेश्चन असा होता की हे सस्टेनेबल कसं बनवता येईल. म्हणजे एक तर ॲग्रिकल्चरचं इन्कम वाढेल, त्यामुळे टेक्नॉलॉजीचं पेनिट्रेशन वाढेल जे की सस्टेनेबल आहे, प्लस जे त्या IFS मधनं जे बाय प्रोडक्ट बाहेर पडतात ते पुन्हा आपण रियूज करतोय, रिसायकल करतोय, त्याला फर्टिलायझर आणि पेस्टिसाइड म्हणून यूज करतोय. सो दॅट्स हाऊ इट इज लिडिंग टू सस्टेनेबिलिटी इन ॲग्रिकल्चर. तुम्हाला हे ZNMB, झिरो बजेट नॅचरल फार्मिंग अँड ऑल हे सगळे कन्सेप्ट तुम्ही वाचले असतील, ऐकले असतील, तर ह्यामध्ये पण वी आर प्रमोटिंग सस्टेनेबिलिटी. दॅट्स हाऊ इन दिस IFS सिस्टम इज अगेन रिव्होल्युशनरी, वेअर वी आर प्रमोटिंग सस्टेनेबिलिटी इटसेल्फ. ज्याने काय होईल की जे प्रोडक्शन आहे ते हेल्दी असेल, राईट. प्लस ते इन्कम सिक्युअर करेल, प्लस ते एन्व्हायरमेंटला पण हार्म नाही करणार, आणि शेतकऱ्यांचा इन्कम सिक्युअर ठेवेल. दॅट्स हाऊ इट इज व्हेरी इनोव्हेटिव्ह अँड रिव्होल्युशनरी कन्सेप्ट. Question number 4, again same simple about this supply chain management. Examine the role of supermarkets in the supply chain management of fruits. Role of supermarkets, right? Fruits, vegetables, and food items. How do they eliminate the number of intermediaries? तो विचारले काय की role of supermarkets. Where? Role of supermarkets in supply chain management of what? Your fruits, your vegetables, your food items. सप्लाय चेन मध्ये, ह्या सगळ्यांच्या सप्लाय चेन मध्ये सुपर मार्केटचा काय रोल आहे असं विचारलंय. आणि हाऊ डू दे इलिमिनेट द नंबर ऑफ इंटरमिडियरीज. सेकंड पार्ट.
खूप सोपा पार्ट आहे की सुपर मार्केटचा रोल काय इन सप्लाय चेन मॅनेजमेंट फूड अँड ऑल आणि हाऊ डू दे इलिमिनेट इंटरमिडियरीज. बाय द वे तुम्हाला माहित असेल की सप्लाय चेन म्हणजे हे जे सुपर मार्केट्स आहेत जे आपण छोटे छोटे सोडून द्या पण जे ह्यूज लेवलवरती सुपर मार्केट्स आहेत की हे सुपर मार्केट्स हे काय करतात की शेतकऱ्यांसोबत कॉन्ट्रॅक्ट तयार करतात. कॉन्ट्रॅक्ट इन सेन्स ऑफ युअर पर्चेसिंग ऑफ दोज माल प्रोड्युस्ड राईट. त्यामध्ये ते एन्श्योर करतात की शेतकऱ्यांना डिफाईन्ड स्टँडर्डचा माल ते सांगतात की तुम्हाला ह्या क्वांटिटीचा ह्या क्वालिटीचा माल प्रोड्यूस करायचा आहे. अंडर दिस कंडिशन्स यू हॅव टू यूज दिस फर्टिलायझर्स, यू हॅव टू यूज दिस पेस्टिसाइड्स, यू हॅव टू यूज दिस हाय यील्डिंग व्हरायटीज. ह्याला अशा प्रकारचं पाणी द्यायचं, इतकं फ्रिक्वेन्सीने पाणी द्यायचं, ह्याची क्वालिटी ग्रेडिंग अँड स्टँडर्ड्स अशी असली पाहिजे. अँड देन वी विल परचेस युअर प्रोड्यूस ॲट धिस फिक्स्ड कॉस्ट श्युअरली. तो पॉइंट असा आहे की दिस सुपर मार्केट्स काय करतात की दे नीड ह्यूज क्वांटिटीज ऑफ दिस व्हेजिटेबल्स, फ्रुट्स अँड युअर फूड आयटम्स टू सेल ऑन दिस डेली बेसिस. आणि हे आधी सिस्टम जी चालायची ती काय करायची, सुपर मार्केटला इंटरमिडियरीज मधनं शेतकऱ्यांकडनं माल मिळायचा. शेतकरी इंटरमिडियरीज देन युअर सुपर मार्केट्स. पण सुपर मार्केटला ऑफकोर्स इज दे आर बिझनेस मॉडेल and they will think about their profitability first, their efficiency first, है ना, their margins first. So they analyze की हे जो इंटरमिडिएट जो प्रकार आहे हा काय करतोय की प्रॉफिटेबिलिटीला त्यांना इम्पॅक्ट करतो. दॅट्स हाऊ दे वेंट इन टू द कॉन्ट्रॅक्ट्स विथ डायरेक्ट फार्मर्स वेअर दे कॉन्ट्रॅक्टेड की फार्मर्सला की बाबा की तुम्ही आपण मिळून तयार करू, ह्यांना बाजूला करू आणि तुम्हाला जर सांगू आम्हाला तसा माल तुम्ही जर प्रोव्हाइड केला तर ह्या प्राइसला तुमच्याकडनं विकत घेऊ. आपण त्याला हे पण म्हणू शकतो की त्याला ऍग्रिकल्चर कॉन्ट्रॅक्ट किंवा कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग हे पण तुम्ही त्याला बोलू शकता की एखाद्या सुपर मार्केटनं त्यासोबत कॉन्ट्रॅक्ट केलाय 100 फार्मर्स सोबत, 200 फार्मर्स सोबत, 1000 फार्मर्स सोबत. दे विल परचेस देअर प्रोड्यूस ऑन डेली बेसिस टू सेल देअर प्रोड्यूस इन देअर सुपर मार्केट्स बट विथ डिफाईन्ड क्वांटिटी अँड डिफाईन्ड क्वालिटी अँड विथ डिफाईन्ड प्राइसेस. तो हा रोल असा आहे की सगळ्यात इम्पॉर्टंट रोल असा आहे की बाबा ते प्रोडक्शन एन्श्योर करतात है ना. दुसरा की त्याची क्वालिटी एन्श्योर करतात. तिसरा त्याचं ट्रान्सपोर्टेशन एन्श्योर करतात. चौथा त्याची प्राइस डिस्कवरी एन्श्योर करतात राईट. पाचवा ते कन्झ्युमर पर्यंत क्वालिटी प्रोडक्ट आणतात राईट. हा त्यांचा रोल आहे ह्याच्यातला. आणि हाऊ डू दे इलिमिनेट दिस की एकतर ते डायरेक्ट शेतकऱ्यांसोबत कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग थ्रू, डायरेक्ट पर्चेसिंग थ्रू, ग्रुप फार्मिंग थ्रू और FPOs दॅट इज फार्मर प्रोड्युसर्स ऑर्गनायझेशन्स थ्रू. हे सगळे मीडियम म्हणून ते काय करतात, ते एलिमिनेट द इंटरमिडिएट्स. सो दिस क्वेश्चन वॉज व्हेरी सिम्पल. सो इन टर्म्स ऑफ युअर ट्रान्सपोर्टेशन, इन टर्म्स ऑफ प्राइस डिस्कवरी, इन टर्म्स ऑफ बेटर स्टोरेज, येस ऑफकोर्स प्राइस डिस्कवरी, ट्रान्सपोर्टेशन प्लस स्टोरेज हा त्यांचा रोल आहे की ते प्रोडक्शन, क्वालिटी प्रोडक्शन, क्वांटिटी क्वालिटी, ट्रान्सपोर्ट, स्टोरेज, प्राइस आणि कन्झ्युमरला क्वालिटी देणं. ह्या रोल ऑफ सुपर मार्केट्स इन टर्म्स ऑफ फ्रुट्स, इन टर्म्स ऑफ व्हेजिटेबल्स and in terms of food items, right? आणि they eliminate intermediaries through this ways. You can add a few more. You can add a few even case studies here, right? This was very easy question. Now question number 3. Question number 3 is about discuss the utility and importance of methanol production for Indian economy, right? So you know that So this question is about methanol. आपण methanol economy कडे बोलतोय आणि we are focusing on methanol as a substitute for your fossil fuels because this fossil fuel actually is costing our economy in huge terms. Not only economy but also our environment also. Economy मध्ये तुम्ही जर बोलाल तर our total जी demand आहे of this fossil fuels, out of that nearly 80% of the demand of this fossil fuels is imported. We import 80% of our demand for the fossil fuels. आणि ह्याचा जो इम्पॅक्ट आहे जो एन्व्हायरमेंटवर, क्लायमेट चेंजवर, ग्लोबल वॉर्मिंगवर, दॅट इज यू नो की देअर इमिशन्स लाईक कार्बन डायऑक्साईड,
कार्बन मोनॉक्साइड, SO2, NO2 etc. आणि पार्टिक्युलेट मटेरियल्स. तर ह्यांनी काय होतं की एन्व्हायरमेंटला पण फटका बसतोय. दॅट्स हाऊ की आपण आता सोल्युशन काढतोय की हाऊ वी कॅन गो, वी कॅन एलिमिनेट दिस or we can find another alternative for this fossil fuels through these various fuel methods like methanol, or you can go for hydrogen or ethanol based fossil fuels आणि है ना, किंवा इलेक्ट्रिसिटी वाले ग्रीन इलेक्ट्रिसिटी, रिन्युएबल एनर्जी. तो आपण आता त्यातलं एक वन ऑफ द मेथड जो आहे की ज्याला आपण एक अल्टरनेटिव्ह म्हणून बघतोय ह्या फॉसिल फ्युएल्सला, दॅट इज कॉल्ड एज मिथेनॉल. So we'll look into this. What is the question actually? Discuss the utility and importance of methanol production for Indian economy. तुम्हाला माहिती आहे की मिथेनॉल इज अ लो कार्बन हायड्रोजन कॅरियर फ्युएल ना. तो मिथेनॉल जो CH हा ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे. सो इट हॅज प्रोड्यूस फ्रॉम हाय ॲश कोल, ॲग्रिकल्चरल रेसिड्यूज, CO2 फ्रॉम थर्मल. तो ह्याच्यापासून आपण तो मिथेनॉल बनवतो है ना. and natural gas मधनं पण बनवतो. Use of methanol in various ways is one of the viable options of meeting India's commitment to COP21. Of course, as it is the introduction part, methanol production is also an important component in achieving aims of National Policy and Biofuels of 2018. So this question is about methanol. है ना, जो की कार्बन, हायड्रोजन एटसेट्रा पासून आपण तयार करतो. आणि वी हॅव वन पॉलिसी रिगार्डिंग दॅट इज नॅशनल बायोफ्युएल पॉलिसी. देन युटिलिटी काय आहे? हा क्वेश्चन असा आहे की डिस्कस युटिलिटी अँड इम्पॉर्टन्स ऑफ मिथेनॉल. युटिलिटी की इफिशियन्सी ऑफ फ्युएल. मिथेनॉल इज अन इफिशियंट फ्युएल अँड येस ऑफ कोर्स एमिट्स लेसर NOx अँड द पार्टिक्युलेट मॅटर. इट्स सिम्पल की याची जी व्हायबिलिटी आहे ना, की पहिला की हा इफिशियंट आहे इन टर्म्स ऑफ युअर कॅलोरिफिक व्हॅल्यूज, in terms of your emission. Then secondly, a blender and substitute key. It can be blended or can be completely substituted with the gasoline to use as a transport fuel along with the other applications. Of course, as it can be blended. Then thirdly, lesser emissions. So utility अशी की हा खूप efficient. And secondly, importance काय की ॲज अ ट्रान्सपोर्टेशन फ्युएल मिथेनॉल की आपण सबस्टिट्यूट म्हणून वापरणारे फॉसिल फ्युएल्सला. सेकंडली कॉम्प्लिमेंट दी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना की जो LPG वाला जो सिच्युएशन आहे की दॅट इज प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. इट कॉम्प्लिमेंट्स दॅट की जिथं आपण बायोमासला सबस्टिट्यूट करणार आहे. बायोमास पण एक आहे ना की फ्युएल फॉसिल फ्युएल सारखा आपल्याकडे एक अजून एनर्जी सोर्स आहे. कन्व्हेन्शनली वी गो फॉर बायोमास, जिथे आपण लाकड जाळतो फॉर एनर्जी, एस्पेशली इन रुरल इंडिया. ज्यानं अगेन आपला जो हेल्थ प्रॉब्लेम्स आहेतच ॲडिशनली ते एन्व्हायरमेंटला पण इम्पॅक्ट करतो. सो आपण मिथेनॉलला आता ह्या बायोफ्युएलला अल्टरनेटिव्ह म्हणून पण वापरू शकतो. सो हे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेला कॉम्प्लिमेंट करते. थर्डली, इट कॅन रिड्यूस आवर इम्पोर्ट बिल्स. Blending of 15% of methanol in gasoline can result in at least 15% of reduction of the import or gasoline bill and the replacement of डिझेल गेन्स आहे ना, की तो हे सगळ्यांना हेल्प करतोय. पॉइंट असा आहे की हे इम्पॉर्टंट आहे. यू कॅन जस्ट रेफर दिस सोल्युशन. मी त्याला व्यवस्थित त्याला सबस्क्राईब केलेलं आहे. बाय द वे टेक्निकली त्याला आन्सर तयार केलेला आहे. सो आपल्याला फक्त हे प्रूव्ह करायचं आहे की व्हॉट इज इथेनॉल, बाय द वे हाऊ वी प्रोड्यूस दॅट, वाय वी आर प्रोड्युसिंग दॅट, व्हॉट आर द इश्यूज विथ द अदर फॉसिल फ्युएल्स अँड अदर एनर्जी सोर्सेस, अँड व्हाय दिस मिथेनॉल ऑप्शन इज व्हायबल, इफिशियंट अँड इम्पॉर्टंट फॉर आवर इंडियन इकॉनॉमी ॲट द सेम टाइम आवर एन्व्हायरमेंट, राईट, सस्टेनेबिलिटी. आणि तुम्ही त्याला कन्क्लूड करताना असं करणार की हा आपला जे कमिटमेंट NDCs ॲट पॅरिस ॲग्रीमेंट और एक्सेट्रा, तो ह्या पॅरिस ॲग्रीमेंटला मीट करण्यासाठी आपल्याला मिथेनॉलची हेल्प होईल, राईट. नाव we can move to this question number 2, that is critically analyze the role of biotechnology in improving the conditions of farmers in India. तो अगेन थोडासा क्वेश्चन निगेटिव्ह आहे बाय द वे. विचारलंय की क्रिटिकली अनालाइज. Critically analyze the role of biotechnology in improving the conditions of farmers. Role कुठे? Improving what?
कंडिशन्स ऑफ फार्मर्स. आता ह्याला कसं हँडल करायचं, म्हणजे क्वेश्चनचं टोनिंग असं आहे की बायोटेक्नॉलॉजीनं फार्मर्सची कंडिशन्स इम्प्रूव्ह झाली का नाही झाली. पण जेव्हा हा क्रिटिकली वर्ड येतो तेव्हा हा थोडा निगेटिव्ह बनतो. म्हणजे काय तुम्हाला सांगायचं काय की येस, की पहिल्यांदा तर बायोटेक्नॉलॉजी तुम्ही म्हणजे बॉडीबद्दल बोलतोय आपण, की पहिल्या 30% मध्ये तुम्ही सांगणार की बाबा की बायोटेक्नॉलॉजीनं फार्मरची कंडिशन्स इम्प्रूव्ह झालीये, फार्मर्सची कंडिशन इम्प्रूव्ह झालीये हे त्याला आर्ग्यू करणार. पण पुढचे 70% इम्पॉर्टंट आहेत बिकॉज इट इज क्रिटिकली अनालाइज की नो है ना, की पुढचा जो असणार आहे की बायोटेक्नॉलॉजी जी आहे की ह्यांना कंडिशन्स इम्प्रूव्ह नाही झाल्यात, उलट खराब झाल्यात, की डिटोरेटेड द कंडिशन्स ऑफ दिस फार्मर्स. 70% बायोटेक्नॉलॉजी रोल, राईट. So you know that we are using biotechnology at the large scale in farming, in agriculture. जसं की आपण त्याला म्हणतो की बायोटेक्नॉलॉजी कुठे कुठे वापरतोय आपण. फॉर एक्झाम्पल की जिथं हाय यील्डिंग व्हरायटीज असेल, जसं की यू हॅव बीटी कॉटन, राईट. नंतर हाय यील्डिंग व्हरायटीज HIVs म्हणतो आपण, HYVs. नंतर आपण त्याला म्हणतो की जेनेटिक एडिटिंग, मॉडिफिकेशन एक्सेट्रा, ज्याला आपण GM है ना, जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्स, GM क्रॉप्स म्हणतो. जसं की ब्रिंजल असेल किंवा मस्टर्ड असेल, राईट. जेनेटिक मॉडिफिकेशन करतो आणि हाय यील्डिंग व्हरायटीज आपण तयार करतो, राईट. नंतर आपण काय करतोय की बायोटेक्नॉलॉजीनी की नुसतं बायोटेक्नॉलॉजी विचारलंय की अनलाइज बायोटेक्नॉलॉजी इम्प्रूव्हिंग. अजून काय करतो की बाबा इरिगेशन टेक्निक्स, इरिगेशन मध्ये आपण बायोटेक वापरून, बायोटेक प्लस नॅनो टेक वापरून आपण इरिगेशनची इफिशियन्सी वाढवतो. बायोसेन्सर्स वापरतो आपण, ज्यामध्ये ते जे क्रॉप्स आहेत दे कम्युनिकेट विथ दॅट सिस्टम आणि ते त्यांचे न्यूट्रिशन आणि वॉटरचे रिक्वायरमेंट सांगतात. क्रॉप्स, जसं तुम्ही ती गुगल ट्युलिप बघितलं असेल, गुगलच्या ट्युलिपच्या ऍडव्हर्टाईज बघा युट्यूबवर, तुम्हाला कळेल की IoT आणि AI वापरून आपण काय करतो की त्या झाडांना कम्युनिकेट करताना ते कम्युनिकेशनचे त्यांचे अर्थ डेसिफर करतो आणि त्यातून काढतो की ह्या झाडांना तर रिक्वायरमेंट कशाची आहे, न्यूट्रिशन किती पाहिजे, त्यांना पाणी किती पाहिजे. सो आपण काय करतो की बायोसेन्सर्स लावतो, त्याच्यातून आपल्याला क्रॉपला रिक्वायरमेंट काढतो, न्यूट्रिशनची, वॉटरची एक्सेट्रा. हे सगळे आपण बायोटेक्नॉलॉजी वापरतोय. तो येस की त्याला आपण आता बॉडी कशी असणार आहे आपली की 30% आपण सांगणार आहे की बेनिफिट्स ऑफ व्हॉट बायोटेक्नॉलॉजी, आणि 70% मध्ये सांगणार आहे त्याला आपण की बाबा लिमिटेशन्स और फेल्युअर्स ऑफ बायोटेक्नॉलॉजी. अँड देन आपण कन्क्लूड करणार आहोत ॲज अ वे फॉरवर्ड हाऊ टू इम्प्रूव्ह दॅट. बाय द वे तुम्हाला माहिती की आपण बायोटेक्नॉलॉजी का आणतोय, फॉर एस्पेशली फॉर पेस्ट रेजिस्टन्स, इन्सेक्ट्स रेजिस्टन्स, टू इम्प्रूव्ह वॉटर इफिशियन्सी, टू हॅव हाय क्रॉप यील्ड, किंवा त्याला आपण म्हणू की बेटर व्हरायटी जे की चांगलं प्रोड्यूस देईल. हे सगळ्यांसाठी आपण बायोटेक्नॉलॉजी आणतो, राईट. तर तुम्हाला हे माहिती आहे की बेनिफिट्स तर येस की होत आहेत की है ना, आपला ॲग्रिकल्चरची कॅपॅसिटी इम्प्रूव्ह होतीये, आपली प्रोडक्टिव्हिटी इम्प्रूव्ह होतीये. देन ॲट द सेम टाइम जसं म्हणतो ना आपण की बीटी कॉटन क्रॉपचं त्या कॉटनचं प्रोडक्शन वाढलं, ब्रिंजलनी क्रॉप प्रोडक्शन, त्याने पेस्ट रेजिस्टन्स कमी झाला. त्यानं काय झालं की पेस्ट रेजिस्टन्स वाढला, बाय द वे वाढल्यानं काय होतं की ते क्रॉप सेक्युअर राहतं, ज्यानं शेतकऱ्यांचा लॉस होत नाही. अँड दॅट्स हाऊ वी एन्श्योर द इन्कम सिक्युरिटी अँड क्रॉप सिक्युरिटी ऑफ द फार्मर्स. And ultimately we ensure
फूड सिक्युरिटी ऑफ द होल नेशन थ्रू दिस GM टेक्नॉलॉजी. कारण आपल्या ज्या व्हरायटी बनतात त्या इम्प्रूव्ड व्हरायटीज आहेत आणि ज्या की पेस्टला सकम नाही होत, डिझास्टर्सला सकम नाही होत किंवा छोटे मोठे जे रोग पडतात क्रॉप्सवर त्याचा परिणाम होत नाही. दॅट्स हाऊ वी एन्श्योर food security of the whole nation, at the same time income security of the farmers, right? सो इश्यू असा आहे की मग हे फायदे पण ह्याचा लॉस पण आहे की तुम्हाला माहिती मागे की GM क्रॉपचा की मागे की त्याच्यातून जेनेटिक मॉडिफिकेशन झालं त्याचा की हेल्थवर इश्यू आहेत. प्लस काही शेतकरी प्रोटेस्ट करतात की यार वी डोंट वॉन्ट दिस टेक्नॉलॉजी ॲज इट इज जेनेटिकली मॉडिफाईंग आवर इम्युन सिस्टम. प्लस काही शेतकऱ्यांची डिसीज त्या हेल्थ परिणामानं डेथ झाली होती. तर प्रॉब्लेम असा आहे की हे आपण काय करतोय की हे बायोटेक्नॉलॉजी जी सिस्टम आहे, जे हँडलिंग व्हरायटीची सिस्टम आहे, ही काही कंपनीज एक पर्टिक्युलर कंपनीच्याच मक्तेरीत आहे. त्याला मोनोपॉली म्हणतो की जी बेयर्स कंपनी आहे आणि त्याच्या आधी त्याची जी आता बेयर्सच्या त्याला आपण म्हणतो ना मॉन्सेंटो जी कंपनी आहे की ह्या कंपनीकडे ह्याचं प्रोडक्शनची पूर्ण राईट्स आहेत आणि ते काय करतात की त्याला जे क्रॉप ते जे HYV तयार करतात त्याला पुन्हा त्या विकत घ्यायला त्यांच्याकडे जावं लागतं. आधी कसं असायचं की समजा आपण शेंगदाणा पेरला किंवा कापूस पेरला तर कापसाची जी बी निघायची ती पुन्हा आपण ती प्लांट करू शकायचो आणि त्याचा इम्पॅक्ट पण एवढा एन्व्हायरमेंटवर नसायचा, त्या इकोसिस्टमवर नसायचा. पण आता काय होतं की आपण त्याला ती पुन्हा बी घ्यायला आपल्याला ते बीटी दॅट इज बीटी कॉटन बायोटेक्नॉलॉजीवाला की आपल्याला त्या पुन्हा ते घ्यायला जावं लागतं. त्यांना काय होतं की एक तर शेतकऱ्यांना पुन्हा जास्त खर्च प्लस जे कॉटन तयार करतो ते पण आता ज्यांनी जे क्लेम केलं की हे ह्याच्यावर रोग पडणार नाही पण त्यावर रोग पडतो, जसं की फॉर एक्झाम्पल लाल्या वगैरे वगैरे. म्हणजे काय की वी हॅव लॉस्ट आवर सीड सोव्हर्निटी, वी हॅव लॉस्ट आवर की चॉईसची सोव्हर्निटी. आता आपल्याला त्या कंपनीकडे परत जावंच लागतं बिकॉज वी डोंट हॅव दोज our traditional seeds with us right now. तर ह्याने काय होतंय की ह्यांचा इन्कम, हेल्थ, एन्व्हायरमेंट, इन्कम हे सगळ्यांवर परिणाम होतोय है ना. दॅट्स हाऊ वी विल आर्ग्यू की 70% मध्ये की ह्या बायोटेक्नॉलॉजीनं आपला कसा हेल्थवर, इकोसिस्टमवर, इन्कम सिक्युरिटीवर, सीड सॉव्हर्निटीवर ह्या सगळ्यांवर परिणाम होतोय. आणि त्याला एक्झाम्पल देऊन सांगणार जसं की जे टोटल जे क्रॉप प्रोडक्शन झालं कॉटनचं आणि त्यात जो लॉस झालं त्यातला 85% जो लॉस आहे तो बीटीचा आहे ना. की हा बीटीचा लॉस म्हणजे तुम्ही क्लेम केलता की हा बीटी इज सकम की यार इट कॅन शील्ड टू दिस लॉसेस, पण असं नाही होते बाय द वे. तुम्ही जर नीट ऑब्झर्व कराल, इफ यू कॅन सी द डाटा, इफ यू कॅन सी द आर्ग्युमेंट्स ऑफ दोज ऍक्टिव्हिस्ट विच आर की नॉट फेवरिंग दिस GM टेक्नॉलॉजी, तुम्हाला हे कळेल की यार ह्यांचे रिसर्च स्ट्रॉंग आहे आणि त्यांना ह्याचा खरंच परिणाम होतोय, एस्पेशली इन द स्टेट्स ऑफ केरळ, पंजाब, हरियाणा. जसं कॅन्सर वाढतोय, बाकीचे काही वस्क्युलर डिसीजेस वाढत आहेत. तर हे आपल्याला कितपत फिजिबल आहे. सो इन व्हॉट डायरेक्शन वी आर मुव्हिंग ऍक्च्युअली? आर वी मुव्हिंग टू sustainable agriculture or are we moving towards unsustainable agriculture, or is it the era actually where जो ग्रीन रिव्होल्यूशन आपण प्लॅन करतोय पुढची नेक्स्ट ग्रीन रिव्होल्यूशन ती ह्या बेसिसवर आपण करणार आहोत का? ऑफकोर्स नॉट, दॅट शुड नॉट बी द वे. सो जी नेक्स्ट जनरेशन, नेक्स्ट ग्रीन रिव्होल्यूशनची जनरेशन असेल दॅट शुड बी ऑन सस्टेनेबल बेसिस, दॅट शुड must focus on this issue of biotechnology and biotechnology in sustainable manner, right? So we'll conclude like that की जे next generation green revolution असणार आहे ती आपण biotechnology sustainable बनवण्यासाठी पाहिजे. Then the last question now is about the major important cropping patterns along with the factors affecting it. Discuss the major important cropping patterns. सोपा क्वेश्चन आहे परत की हा सिंपल की क्रॉपिंग पॅटर्न and factors affecting it है ना. इम्पॉर्टंट जे आहेत ते डिस्कस करा म्हणतात की क्रॉपिंग पॅटर्न्स कुठले कुठले. आणि सेकंड टॉपिक आहे की फॅक्टर्स अफेक्टिंग क्रॉपिंग पॅटर्न. असं स्ट्रक्चर. तर आपण इंट्रोड्यूस कसं करणार आहे बाय द वे की हे इंट्रोडक्शन असणार की व्हॉट इज क्रॉपिंग पॅटर्न. सेकंड जे आपल्या बॉडीतला पहिला पार्ट असणार आहे मेजर क्रॉपिंग पॅटर्न्स.
त्यामध्ये आपण सांगणार की 1 2 3 4 5 वॉट एव्हर, जर तुम्हाला जितका याच्यात तितके 4-5 स्पेस मॅनेज होईल असं. आणि बॉडीतला सेकंड पार्ट असणार आहे की फॅक्टर्स, राईट. जर तुम्ही मला विचाराल की ह्याचं स्ट्रक्चरिंग कसं पाहिजे इन दिस 2 पेजेस, सो ऑफकोर्स येस की ह्याचा आपल्याला डिवाइड करणं आहे की ह्याचं स्पेस मॅनेजमेंट कशी पाहिजे. इंट्रोड्यूस करणार की व्हॉट इज क्रॉपिंग पॅटर्न, देन तुम्ही सांगणार की मेजर क्रॉपिंग पॅटर्न्स, त्यामध्ये एक 1 2 3 and 4 लेट्स से इथं संपवलं. देन यू विल गो टू डिस्कसिंग फॅक्टर्स. फॅक्टर्स मध्ये इथं पहिला लिहिला, दुसरा, तिसरा, चौथा, 5वा, 6वा, 7वा आणि कन्क्लुजन. प्रॅक्टिस एक 10 पॉईंट बसले पाहिजे, 3-4 पॉईंट, 7-8 पॉईंट, राईट. सो ह्याच्यावर जर तुमच्या इथं गडबड काय होईल की तुम्ही क्रॉपिंग, मेजर क्रॉपिंग पॅटर्न्स लिहित बसाल खूप सारे, जे तुमचं इथपर्यंत येईल आणि मग तुम्ही सुरू कराल की इथं फॅक्टर्स. सो मी तुम्हाला सांगतो की दिस इज बॅड आयडिया. तो हा क्वेश्चनचा जो मेजर टॉपिक आहे तो बॉडीतला पहिला पार्ट आहे क्रॉपिंग पॅटर्न्स, हा छोटा पार्ट आहे, हा खूप थेरोटिकल, त्यातून तुमचं अनालिसिस काही दिसत नाहीये. सो तुम्हाला ह्याला खूप जास्त मार्क ह्याला वेटेज नाही, वेटेज इथं आहे की फॅक्टर्सवर, राईट. सो विल डिस्कस की नेमका हा जो व्हॉट इज क्रॉपिंग पॅटर्न बाय द वे. सो क्रॉपिंग पॅटर्न is actually, cropping pattern refers to the proportion of the land under cultivation in the various crops. म्हणजे हा स्पेस, म्हणजे क्रॉप कुठले लावलेत आणि कुठल्या वेळेला कुठले कुठले क्रॉप लावलेत. दिस पॅटर्न जो आहे की ह्या महिन्यामध्ये हा क्रॉप, ह्या महिन्यामध्ये हा क्रॉप, ह्या महिन्यात हा क्रॉप, तर हे जे टाइम आणि स्पेस, ह्या दोघांचं जे इक्वेशन बनतं अबाउट दिस क्रॉप्स इन टाइम अँड स्पेस, सो हा बनतो युअर क्रॉपिंग पॅटर्न. सो दिस इंडिकेट्स द टाइम अँड अरेंजमेंट ऑफ द क्रॉप्स ड्युरिंग अ पर्टिक्युलर एकरेज. Then major cropping patterns, of course, yes, you will discuss about monoculture, जे की एकच क्रॉप पॅटर्न आहे, जो एक है ना monoculture. Secondly, you can state their mixed cropping, by the way. तिसरा किंवा तुम्ही सांगा त्याला इंटरक्रॉपिंग, रिले अँड ऑल. हे खूप थेरोटिकल आहे, आता आपण एक्सप्लेन नाही करणार की व्हॉट इज दिस कन्सेप्ट. हे तुम्ही माहित तर आहे तुम्हाला, बाय द वे नसेल ते टोटली फाईन, तुम्ही गुगल करून घ्या की हे नेमकं काय असतं. तर हे जे आहेत ते आहेत क्रॉपिंग पॅटर्न्स की मोनोकल्चर एक फॉर्म, मिक्स्ड मध्ये आपण पुन्हा 2-3 लावतो, इंटर म्हणजे की एक मेन क्रॉप प्लस त्याच्यामध्ये स्मॉल क्रॉप्स अजून लावतो, रिले म्हणजे की एकानंतर एक बरोबर रिले करतो. आता इश्यू काय की फॅक्टर्सचा. ऑफकोर्स हेच पहिले जिओग्राफिकल फॅक्टर्स असायला पाहिजेत की यार जो क्रॉप त्यांनी चॉईस केलाय क्रॉपिंग पॅटर्न, जिओग्राफिकल फॅक्टर्स जास्त मॅटर करतील. जसं की फॉर एक्झाम्पल तिथली सॉइल कशी आहे, तिथली वॉटर अवेलेबिलिटी कशी आहे, तिथलं क्लायमेट कसं है ना, तिथलं जिओफिजिकल जे स्ट्रक्चर आहे ते कसं आहे की डोंगर आहे का किंवा प्लेन आहे का, है ना, ह्याच्यावर परिणाम करेल जिओ स्ट्रक्चर. हे सगळे जिओग्राफिकल फॅक्टर्स. दुसरे काही फॅक्टर्स असतील जसं की इकॉनॉमिक फॅक्टर्स असतील की त्याची जो क्रॉप ते शेतकरी लावतात त्या क्रॉपची प्रॉफिटेबिलिटी किती आहे ना, किंवा त्याचं प्रोडक्शनची लेवल किती आहे, किंवा त्याची कॉस्ट किती आहे, किंवा त्याला गव्हर्नमेंट काही बेनिफिट्स किंवा सबसिडी देते का, किंवा त्याची MSP किती आहे, ह्याच्यावर पण डिपेंड आहे की तो क्रॉप लावला जाईल की नाही लावला जाईल. तिसरा की काही फार्मर रिलेटेड काही फॅक्टर्स आहेत, फार्मर्स रिलेटेड, जसं की फॉर एक्झाम्पल तो फार्मरची साईज किती आहे, स्मॉल आहे की लार्ज आहे, की तो स्मॉल अँड मार्जिनल फार्मर जर असेल तर तो की सबसिस्टन्स बेसिसवर तो फार्मिंग पॅटर्न तयार करेल, सबसिस्टन्स. आणि जो लार्ज फार्मर असेल तो त्याला कमर्शियल फार्मिंग करेल, है ना. नंतर फार्मरची चॉईस की त्याची चॉईसवर डिपेंड असेल की त्याला कुठला प्रोड्यूस लावायचा आहे, त्याला कुठला क्रॉप लावायचा आहे. नंतर काही गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज लेट्स की ह्या पण एक फॅक्टर आहे की तो क्रॉपिंग पॅटर्न डिफाईन करायला. गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज रिलेटेड टू युअर MSP अँड PDS, युअर बफर स्टॉक,
युअर फूड सिक्युरिटी किंवा एक्सपोर्ट पॉलिसीज, एक्सपोर्ट इम्पोर्ट पॉलिसी याच्यावर पण डिपेंड करेल की जसं सीताफळाला जर एक्सपोर्ट चांगला भाव मिळतो तर शेतकरी काय करतात की लगेच सीताफळ लावतात, ते क्रॉपिंग पॅटर्न तसा करतात, राईट. सो तो एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट पॉलिसीवर पण डिपेंड आहे. सो तुम्ही त्याला सांगणार की येस की हे 4-5 फॅक्टरवर डिपेंड आहे की तो कुठल्या प्रकारचा ते फार्मर तो क्रॉपिंग पॅटर्न डिफाईन करतील. आणि तुम्ही त्याला लास्टली हे पण सांगणार की मग त्याला कन्क्लूड करताना की येस की क्रॉपिंग पॅटर्न हा ऑफकोर्स की सगळ्या फॅक्टर्सनं एस्पेशली फार्मरचा इन्कम वाढवणारा असावा किंवा आपला इंडियन ॲग्रिकल्चर सिस्टमला डेव्हलप करणारा असावा किंवा ॲग्रिकल्चरचा इकॉनॉमीमध्ये त्याचं जो कॉन्ट्रीब्युशन आहे इन टर्म्स ऑफ युअर GDP एटसेट्रा हा इम्प्रूव्ह करणारा असावा. पण ॲट द सेम टाइम हा क्रॉपिंग पॅटर्न सस्टेनेबल असावा. म्हणजे कंक्लुजन कसं पाहिजे, बॅलन्स कसं की जो क्रॉपिंग पॅटर्न आहे तो प्रॉफिटेबिलिटी एन्श्योर करावा और इकॉनॉमी ऑफ फार्मर्स ऍट द सेम टाइम सस्टेनेबिलिटी पण असावी. म्हणजे असं नाही की आता ऊसाला भाव मिळतोय म्हणून सगळ्यांनी ऊस लावायचा आणि तिथे नंतर पुढच्या जनरेशनला पाणी कमी पडेल, असं नाही पाहिजे. सो जो क्रॉपिंग पॅटर्न डिसाइड करतील शेतकरी है ना, तो फक्त ह्या बेसिसवर नसावा प्रॉफिटेबिलिटीवर, तो सस्टेनेबिलिटीच्या बेसिसवर पण असावा. दॅट्स हाऊ वी विल रिकमेंड सस्टेनेबल ॲग्रिकल्चर, सस्टेनेबल क्रॉपिंग पॅटर्न, नॉट ओनली क्रॉपिंग पॅटर्न, सस्टेनेबल क्रॉपिंग पॅटर्न, राईट. आय होप दिस इज फाईन. आणि तुम्ही त्याला एकदा सांगू शकता की 0 बजेट नॅचरल फार्मिंग ही एक स्कीम तशी आहे किंवा 1-2 स्कीम जसं की पर ड्रॉप मोर क्रॉप किंवा है ना ऑर्गॅनिक फार्मिंग यू कॅन गो फॉर, असे 2-3 एक स्कीमचे नाव दिले की ज्यातून आपल्याला सस्टेनेबल ॲग्रिकल्चर काय करायचं, सस्टेनेबल क्रॉपिंग पॅटर्न हा वर्ड आला पाहिजे, सस्टेनेबल क्रॉपिंग पॅटर्न एक आपण एस्टॅब्लिश करणं आवश्यक आहे. आय होप की दिस क्वेश्चन वॉज ओके अँड I really enjoyed this session because this is my favorite area of agriculture economy, and I hope की हा तुम्हाला justice देऊ शकेल की हा क्वेश्चनचे स्ट्रक्चरिंग कशी करता येईल, especially in 10 markers and 15 markers where we have to manage our space and time accordingly very very intelligently. So thank you very much. I really appreciate your patience. Thank you. We'll meet soon. Thank you very much.